Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Sound and screen both are clear. Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. हॅलो साऊंड आणि स्क्रीन दोन्ही क्लिअर आहे का? प्लीज सांगा बरं मला क्विक. क्लिअर आहे. थँक्यू आशिष. नाव स्टार्ट द ओके दॅट्स अ स्टेट्स ऑफ मॅटर. तर स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये लास्ट टाइम आपण स्टेट्स ऑफ मॅटर कंप्लीट केलता. थोडा पार्ट बाकी स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये. ओके, तर आपले आता हे चॅप्टर कंप्लीट झाले दोन्ही पण. त्यानंतर ओके रेडॉक्स रिॲक्शन कंप्लीटेड आहे. स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये 3 पार्ट आहे बरोबर. त्यामध्ये नंबर 1 आहे इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स. इंटरमॉलिक्युलर हा बाकी आपला. त्यानंतर 2 नंबर होता की दॅट्स गॅस लॉज अँड द लिक्विफिकेशन ऑफ गॅसेस. आणि नंबर 3 आहे लिक्विड स्टेट बरोबर. तर लिक्विड स्टेट बाकी आहे अजून. गॅस लॉज कंप्लीट झालाय. इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन बाकी. ठीक आहे, तर आज आपण इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन घेणार आहे आणि लिक्विड स्टेट. ठीक आहे, तर हा 2 पार्ट आपण घेणार आहे. गॅस लॉज कंप्लीट झालेत आपले. बॉइल्स लॉ, चार्ल्स लॉ, आयडियल गॅस इक्वेशन, जनरल गॅस इक्वेशन, त्याच्यानंतर लिक्विफिकेशन ऑफ गॅसेस, वन डर वॉल इक्वेशन. ठीक आहे, तर हा सर्व पार्ट कंप्लीट झालाय. आणि याच्यामध्ये अजून एक पार्ट आहे कायनेटिक थेअरी ऑफ गॅसेसचा, पण तो ऍक्च्युअली तुम्हाला फिजिक्समध्ये आहे बरोबर का. त्यामुळे आज आपण इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन घेणार आहे आणि लिक्विड स्टेट घेणार आहे. ठीक आहे, दे नाव स्टार्ट द 1 बाय 1. तर पाहिजे मी नोट पण केलं इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स. ठीक आहे, नाव स्टार्ट द सिनॉप्सिस नोट. तर सिनॉप्सिस नोट एक देतो मी आपल्याला. थांबा 1 मिनिट फक्त. ओके, देन तर आपण काय करा की तुमच्याकडे टेक्स्ट बुक असेल तर टेक्स्ट घ्या किंवा नोट. ओके, नोटमध्ये करून घ्या प्लीज हे नोट. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर जनरली याच्यामध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक दॅट्स ओके इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स ह्या टोटल 5 टाईपचे इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स आहे. जस्ट 1 मिनिट हियर. ओके, हियर इट इज रिटन. देन these are the 5 types of the intermolecular interactions. Okay, therefore there are the dipole interactions, dipole induced dipole interactions, ion dipole interactions, dispersion forces or London forces, and hydrogen bonding. There are the 5 types of the intermolecular interactions. Okay, understood. Then त्यांच्यामध्ये examples important आहे, लक्ष द्या. तर त्यामुळे मी डायरेक्टली एक्झाम्पलचाच पार्ट घेईन, कारण एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे यामध्ये. जनरली क्वेश्चन तुम्हाला हेच विचारतात, एक्झाम्पल थ्रूच विचारतात. इथे इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शनची डेफिनेशन जस्ट इट इज बिकॉज ऑफ द मॉलिक्युलर इंटरॅक्शन्स. ठीक आहे, त्यानंतर पुढे हा एक पार्ट आहे पहा. तर इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. ठीक आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. तर जनरली दीज आर दॅट्स अ टाइप्स ऑफ इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स. तर इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन हे इम्पॉर्टंट 3 टाइप्स आहे. दॅट्स मेन क्लासिफिकेशन 3 आहे. त्यापैकी नंबर 1 इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. नंबर 2 इज अ डिस्पर्शन फोर्सेस और लंडन फोर्सेस. डिस्पर्शन फोर्सेस अँड लंडन फोर्सेस हे इम्पॉर्टंट आहे. आणि डिस्पर्शन फोर्सेस अँड लंडन फोर्सेस बिटवीन द तो ऑलवेज कशामध्ये प्रेझेंट असतो? बिटवीन द ॲटम्स और नॉन पोलर अँड नॉन पोलर मॉलिक्युल्स. हे इम्पॉर्टंट आहे, नोट करून घ्या. ओके, दिस इज इम्पॉर्टंट. लंडन फोर्सेस और डिस्पर्शन फोर्सेस इज ऑलवेज प्रेझेंट बिटवीन द ॲटम्स. न्यूट्रल ॲटम्स असतात, ॲटम्स और नॉन पोलर अँड नॉन पोलर मॉलिक्युल्स. बिटवीन ॲटम्स मध्ये डिस्पर्शन फोर्सेस अँड बिटवीन नॉन पोलर अँड नॉन पोलर मॉलिक्युल्स लंडन फोर्सेस. बिटवीन द हायड्रोजन ॲटम आणि स्ट्रॉंग इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम म्हणजे कोण? नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, क्लोरीन. आता क्लोरीन एकदम लिस्ट काउंट म्हणजे अतिशय कमी लेवलला क्लोरीन असेल, पण ठीक आहे मी नोट केला इथे क्लोरीन. पण ऑक्सिजन, फ्लोरीन हे तर इम्पॉर्टंट आहे, हे 3 तर पाहिजेच. ऑक्सिजन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन. तर हायड्रोजन बॉन्ड बिटवीन द नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, हायड्रोजन बॉन्डिंग. ओके, अँड देन आता त्यामध्ये जे इम्पॉर्टंट क्लासिफिकेशन आहे
तो कोणता? इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. मग इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन 3 टाइप्स आहे. ते कोणते? बिटवीन द पोलर अँड दॅट्स अ पोलर मॉलिक्युल्स. जर का पोलर मॉलिक्युल्स असेल इन बिटवीन 2 पोलर मॉलिक्युल्स, तर त्यामध्ये डायपोल इंटरॅक्शन्स आहे. तर प्लीज हे नोट करून घ्या, हे इम्पॉर्टंट आहे. आणि बिटवीन द का पोलर अँड नॉन पोलर मॉलिक्युल्स असेल, बिटवीन पोलर अँड नॉन पोलर मॉलिक्युल्स, तर डायपोल इंड्यूस डायपोल इंटरॅक्शन. अँड नेक्स्ट इज अ बिटवीन आयन अँड पोलर मॉलिक्युल्स असेल तर आयन डायपोल इंटरॅक्शन, आयन डायपोल इंटरॅक्शन्स. तर ह्या 3 लक्षात ठेवा आपण. त्यांचे एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे आणि व्हॉट टाईप ऑफ फोर्सेस प्रेझेंट. ठीक आहे, तर यांच्यामध्ये डायपोल इंटरॅक्शन आहे आणि त्यांच्यामध्ये काय पाहिजे? दॅट्स अ यांचे एक्झाम्पल्स घ्या प्लीज. ओके, दिस इज अ डायपोल इंटरॅक्शन. एक्झाम्पल HCl, HBr, H2S, अमोनिया. अजून पण एक्झाम्पल घेता येऊ शकेल ICl, I प्लस Cl मायनस, माहिती ना, I प्लस Cl, ICl, हे पण एक्झाम्पल्स आहेत त्यामध्ये. दिस इज अ डायपोल इंटरॅक्शन्स. तर प्लीज पहा, यांच्यामध्ये काय? दिस इज अ वन पोलर मॉलिक्यूल, अनदर पोलर मॉलिक्यूल. आणि यांच्यामध्ये हा जो ना, दिस इज अ डायपोल इंटरॅक्शन, डायपोल in between 2 molecules, dipole. This is the dipole between 2 polar molecules. Understood even? मे अपोजिटली चार्ज पाहिजे, अपोजिटली चार्ज एंड ते एकमेकांच्या जवळ असणार आहे. एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे, एक्झाम्पल घ्या आपण सर्व. दिस इज ओके, इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स. त्यानंतर नेक्स्ट टाइप आहे दॅट्स बिटवीन पोलर अँड द नॉन पोलर मॉलिक्यूल्स. म्हणजे कोणतं? इंड्यूस मॉलिक्यूल ना, इंड्यूस. तर इंड्यूस मध्ये काय असणार आहे? एक मॉलिक्यूल पोलर असेल, दुसरा नॉन पोलर असेल. म्हणजे अमोनिया हा पोलर आहे अँड हॅज अ परमनंट डायपोल मुवमेंट. बेन्झिन हा नॉन पोलर आहे, हॅज अ 0 डायपोल मुवमेंट. देअरफॉर द अमोनिया अँड बेन्झिन आहे, इट इज अ डायपोल इंड्यूस डायपोल इंटरॅक्शन्स, डायपोल इंड्यूस डायपोल इंटरॅक्शन्स. तर लक्षात ठेवा, अमोनिया अँड बेन्झिन, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट एक्झाम्पल. अमोनिया अँड बेन्झिन आर द, अमोनिया इज अ पोलर मॉलिक्यूल, अमोनिया हा पोलर आहे, बेन्झिन नॉन पोलर आहे. देअरफॉर देर इज अ दॅट्स इंड्यूस डायपोल इज फॉर्म. इंड्यूस म्हणजे काय? नव्याने तयार होतो ना त्यांच्यामध्ये पोलॅरिटी क्रिएट होते. पहा इथे पॉझिटिव्ह निगेटिव्ह तयार झालंय, इथे आहे का पॉझिटिव्ह निगेटिव्ह? नाही. देअरफॉर द बिकॉज ऑफ द पोलर मॉलिक्यूल, नॉन पोलर मॉलिक्यूल बिकम अ पोलर. ओके, दॅट्स वाय इट इज नोन ॲज अ इंड्यूस डायपोल मुवमेंट. तर त्याला इंड्यूस डायपोल असं म्हणतात. ठीक आहे, नोट करून घ्या. इंटरॅक्शन बिटवीन पोलर मॉलिक्यूल्स अँड नॉन पोलर मॉलिक्यूल्स. हा इम्पॉर्टंट आहे. पोलर अँड नॉन पोलर त्यांच्यामध्ये काय असणार आहे? डायपोल इंड्यूस डायपोल इंटरॅक्शन. नेक्स्ट आहे नंबर थर्ड पार्ट. नंबर थर्ड पार्ट मध्ये आयन्स असणार आहे, आयन्स. वेन NaCl, Na प्लस Cl मायनस ना, dissolve in water, it dissociate almost completely, and therefore this undergoes a process of hydration. This is very important, hydration process. म्हणजे Na प्लस आणि Cl मायनस आहे, हा Na प्लस आयन आहे, Cl मायनस आयन आहे, म्हणजे वन इज कटायन, सेकंड इज अनायन. पण आता यांच्यामध्ये हे आयन आयन डायपोल इंटरॅक्शन्स आहे बिटवीन द आयन्स. मग यांच्यामध्ये किती मॉलिक्यूल सराउंड करतात ना, बरोबर. तर हे एक इम्पॉर्टंट आहे. तर इथं लक्षात ठेवा. पहा, हायड्रेशन म्हणजे काय असणार आहे? हायड्रेशन इज अ प्रोसेस बाय विच each ion is surrounded by the number of water molecules which is the oppositely charged pole of solvent oriented in the direction of the ion concerned. एक सोडियम क्लोराइड आहे, त्याला किती वॉटरचे मॉलिक्यूल सराउंड करतात? 6 वॉटर मॉलिक्यूल्स. हे इम्पॉर्टंट आहे. दिस इज IMP. हे तुम्हाला विचारलं MHT-CET 2021 ला की एक वॉटर, एक NaCl असेल, एक Na प्लस, त्याला किती वॉटर मॉलिक्यूल सराउंड करतात? तर पहा इथे मी ड्रॉ केलंय थोडं, अजून बाकी काही ड्रॉ करायचं. ओके ठीक आहे, यामध्ये पहा मी ड्रॉ करून देतो. म्हणजे हा जो Na प्लस आहे, तर हा कोण असेल? हा ऑक्सिजन, हा हायड्रोजन, हा हायड्रोजन. म्हणजे इन दिस वे, बरोबर. यांच्यामधल्या इंटरॅक्शन्स, हा बॉन्ड, बरोबर का. इथे कोण असेल? ऑक्सिजन, हायड्रोजन, हायड्रोजन. कारण हा पार्शियल निगेटिव्ह असतो ना, ऑक्सिजन काय असतो? पार्शियल निगेटिव्ह असतो. मग Na प्लस बरोबर पार्शियल निगेटिव्ह, बरोबर.
इंटरॅक्शन, ऑक्सिजन हायड्रोजन हायड्रोजन पार्शियल निगेटिव्ह, ऑक्सिजन हायड्रोजन हायड्रोजन पार्शियल निगेटिव्ह. बरोबर, इथे किती असेल, ऑक्सिजन हायड्रोजन हायड्रोजन पार्शियल निगेटिव्ह. म्हणजे Na प्लस आहे, Na प्लस हा कशाला सराउंड आहे, वॉटरला आहे पण थ्रू ऑक्सिजन. आता Cl मायनस कशाला असेल, हायड्रोजनला, कारण Cl मायनस निगेटिव्ह आहे ना. मग Cl निगेटिव्ह आहे तर हायड्रोजन काय असेल, पार्शियल पॉझिटिव्ह ना, 1/2 पार्शियल पॉझिटिव्ह, 1/2 पार्शियल पॉझिटिव्ह. कारण ऑक्सिजन काय असेल, निगेटिव्ह, डेल्टा निगेटिव्ह ना. बरोबर, मग असंच मला सांगा हा काय असेल, हायड्रोजन ऑक्सिजन हायड्रोजन. म्हणजे हा दोघांमध्ये काय असणार आहे, दे अंडरगोज इंटरॅक्शन्स. इथे ऑक्सिजन हायड्रोजन हायड्रोजन, दे अंडरगोज इंटरॅक्शन विथ द Cl मायनस. ऑक्सिजन हायड्रोजन हायड्रोजन, दे अंडरगोज द इंटरॅक्शन विथ द Cl मायनस. ठीक आहे, आणि ओके दॅट्स द सेम वे हिअर. आणि टोटल किती मॉलिक्यूल असणार आहे वॉटरचे, 6. तर प्लीज हे लक्षात ठेवा किती वॉटर मॉलिक्यूल्स आहे, हाऊ मेनी वॉटर मॉलिक्यूल्स, हायड्रोजन अँड देन इंटरॅक्शन विथ द Cl. कारण Cl मायनस आहे तर हायड्रोजन काय असेल, पार्शियल पॉझिटिव्ह 1/2, पार्शियल पॉझिटिव्ह 1/2 आणि ऑक्सिजन पार्शियल निगेटिव्ह. अंडरस्टूड. ओके, देन Cl असेल तर ऑक्सिजन हायड्रोजन हायड्रोजन, they make as a interaction with the hydrogen because it is a partial positive. So please remember, this is very important part. 1 Na plus 6 water ला surround करतोय, 1 Cl minus surrounded by the 6 water molecule. क्वेश्चन विचारलाय या दोन पैकी स्ट्रॉंग इंटरॅक्शन कोणत्या, वीक इंटरॅक्शन कोणत्या, तर हा पण क्वेश्चन विचारला. तर Na प्लस आयन कटायन असेल वॉटर, स्ट्रॉंग इंटरॅक्शन्स आहे. This is strong ion dipole interaction. This is strong interaction. यह interaction weak interaction है. Cl minus anion weak interaction. तो प्लीज नोट करून घ्या आपण. This is very important. ओके, त्यानंतर काय दिलंय, यानंतर Mg2 प्लस आयन स्मॉलर दॅन Na प्लस. ठीक आहे, इंटरॅक्शन सर्वात जास्त कोणाचे असेल, Mg2 प्लस असेल, Na प्लस पेक्षा जास्त इंटरॅक्शन आहे. म्हणजे इथे नोट करून ठेवतो मी, Mg2 प्लस असेल त्याची इंटरॅक्शन कोणापेक्षा जास्त असेल, Na प्लस. आणि Mg2 प्लसचे जास्त कोणाचे असेल, ॲल्युमिनियम प्लस 3. कारण 3 पॉझिटिव्ह ना, 3 पॉझिटिव्ह 2 पॉझिटिव्ह 1 पॉझिटिव्ह. हे जेवढे पॉझिटिव्ह चार्ज वाढणार आहे, ओके, इफ यू इन्क्रीज द पॉझिटिव्ह चार्ज देन आयन डायपोल इंटरॅक्शन इन्क्रीजेस. तर आयन डायपोल इंटरॅक्शन कोणाला जास्त असेल, ॲल्युमिनियमसाठी जास्त असेल. अंडरस्टूड. तर दिस इज अ व्हेरी इंपॉर्टंट क्वेश्चन. हा क्वेश्चन विचारला, ॲल्युमिनियम प्लस 3 मॅग्नेशियम सोडियम. दिस इज द MHT-CET 2021. हा क्वेश्चन विचारला गेलाय. ओके, तर लक्षात ठेवा आपण. आणि वॉटर असेल Na प्लस वॉटर आहे स्ट्रॉंग इंटरॅक्शन, Cl मायनस वॉटर वीक इंटरॅक्शन्स. अंडरस्टूड. तर दिस इज व्हेरी इंपॉर्टंट पार्ट. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. त्यानंतर नेक्स्ट पार्टमध्ये ओके दॅट्स अ डिस्पर्शन फोर्सेस ऑर लंडन फोर्सेस. ॲक्च्युली हे तुम्हाला फिजिक्समध्ये पण असेल, बरोबर का, डिस्पर्शन फोर्सेस किंवा लंडन फोर्सेस. द जर्मन सायंटिस्ट आहे, ओके, फ्रिट्स लंडन, याने शोधून काढलं. दॅट्स वाय नोन ॲज अ फ्रिट्स लंडन ऑर द लंडन फोर्सेस. ते लक्षात ठेवा, हे सायंटिस्टचं नाव आहे ॲक्च्युली. डिस्पर्शन फोर्सेस ऑर लंडन फोर्सेस in 1930, that's a Fritz London discovered this one, German scientist आहे. and he find out that the okay, and then dispersion forces कुठे present असतात, तर that's atoms and the non-polar molecules having the zero dipole moment, की ज्यांच्यामध्ये झिरो डायपोल मुवमेंट असतो त्यांच्यामध्ये डिस्पर्शन किंवा लंडन फोर्सेस असतात. ऑलवेज रिमेंबर. and generally it is present in the atoms and non-polar molecules. जे atoms आणि non-polar molecules आहे, atoms and non-polar molecules त्यांच्यामध्ये इन द लिक्विड स्टेट आणि सॉलिड स्टेट मध्ये असतात. गॅसेस स्टेट मध्ये नसतात. लक्ष द्या, गॅसेस स्टेट मध्ये डिस्पर्शन फोर्सेस अब्सेंट असतात. प्लीज नोट करून घ्या आपण. गॅसेस स्टेट मध्ये डिस्पर्शन फोर्सेस अब्सेंट असतात. देन त्यानंतर इम्पॉर्टंट पार्ट दॅट्स अ पोलरायझेबिलिटी. आय थिंक हे फिजिक्स मध्ये आहे तुम्हाला, पोलरायझेबिलिटी, बरोबर का.
देन डिस्पर्शन फोर्सेस जास्त असेल तर पोलॅरिटी काय असणार आहे, जास्त असणार आहे. तिथे ड्रॉ केलेत पहा मी, दिस इज द डायपोल. ठीक आहे, एवढं काय तुम्हाला डेप्थमध्ये गरज नाही केमिस्ट्रीमध्ये, पण इम्पॉर्टंट पार्ट आहे डायपोल्स. ठीक आहे, द इंटरॅक्शन डिस्पर्शन फोर्सेस आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा आपण फक्त. बिकॉज ऑफ द इलेक्ट्रॉन, त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन असणार आहे. हा एक्झाम्पल घेतले पहा, एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. Then okay, this is observed that the helium and methane, helium आणि मिथेन हे लिक्विड स्टेट मध्ये बिकॉज ऑफ द प्रेझेन्स ऑफ द डिस्पर्शन फोर्सेस. तर प्लीज हे नोट करून घ्या, दिस इज IMP. ओके, देन हेलियम अँड मिथेन मॉलिक्युल्स, हेलियम आणि मिथेन हा लिक्विड स्टेट मध्ये का, बिकॉज ऑफ द डिस्पर्शन फोर्सेस ऑर द लंडन फोर्सेस. त्यानंतर खाली अजून एक एक्झाम्पल दिलंय पहा मी ते, दॅट्स अ प्रिट्स लंडन आहे, डायपोल आहे, इन्स्टंटेनियस डायपोल. हे एक इम्पॉर्टंट आहे. द प्रेझेन्स ऑफ द डिस्पर्शन फोर्सेस, द डिस्पर्शन फोर्सेस आर व्हेरी वीक आणि आर नोन ॲज अ लंडन फोर्सेस. तर हे डिस्पर्शन फोर्सेस व्हेरी वीक असतात. हे एक नोट करा, व्हेरी वीक. द स्ट्रेंथ ऑफ डिस्पर्शन, ओके, लंडन फोर्सेस इंक्रीज विथ द सेप. Okay, increase with shape, size, molecular mass, number of electrons present in the atom. This is very important. तर हे हाय पॉइंट नोट करून घ्या. Dispersion forces are present in the all molecules in addition to the other forces. Dispersion forces सर्व मध्ये प्रेझेंट असतात, कारण इलेक्ट्रॉन एव्हरीवेअर असतात ना, इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन द इच अँड एव्हरी ॲटम. दॅट्स वाय द बिकॉज ऑफ द डिस्पर्शन फोर्सेस ऑर द पोलॅरिझिबिलिटी कॉन्स्टंट. बरोबर का, पोलॅरिझिबिलिटी मध्ये काय भेटणार तुम्हाला, डिस्पर्शन फोर्सेस भेटणार आहे. जनरली जे नॉन पोलर मॉलिक्युल्स असतात, पर्टिक्युलर नॉन पोलर मॉलिक्युल्स, अदर फोर्सेस आर अब्सेंट असतात, ओनली डिस्पर्शन फोर्सेस इज एक्झिस्ट. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे डिस्पर्शन फोर्सेस ओनली प्रेझेंट इन द, म्हणजे नॉन पोलर मॉलिक्यूल कंटेन ओनली डिस्पर्शन फोर्सेस, बट एव्हरी मॉलिक्यूल कन्सिस्ट ऑफ, इन ॲडिशन टू द अदर फोर्सेस, डिस्पर्शन फोर्सेस असो प्रेझेंट. अंडरस्टूड एव्हरीवन. म्हणजे फक्त नॉन पोलर मध्ये फक्त एकच फोर्सेस असतात, डिस्पर्शन. पण बाकीचे जे मॉलिक्युल्स आहे नॉन पोलर, पोलर, त्यांच्यामध्ये पण डिस्पर्शन फोर्सेस असतात, पण ओनली डिस्पर्शन फोर्सेस इज प्रेझेंट इन नॉन पोलर मॉलिक्युल्स. ओके, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. तर हे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतात. यानंतर नेक्स्ट पार्ट आहे हायड्रोजन बॉन्डिंग. तर हायड्रोजन बॉन्डिंग म्हणजे काय असणार आहे पहा. तर हायड्रोजन बॉन्डिंग आहे, इट इज जनरली, ओके, इट इज अ स्पेशल टाइप ऑफ द डायपोल डायपोल इंटरॅक्शन. इट इज अ स्पेशल टाइप ऑफ द डायपोल डायपोल इंटरॅक्शन between the hydrogen atom bonded to the strong electronegative atom like the oxygen, nitrogen, chlorine in the compound. Okay, the large difference in the electronegative difference between the bonded atom, nitrogen, oxygen, chlorine यांच्यामध्ये कमी असेल, हायली पोलर कोव्हॅलेंट बॉन्ड तयार होणार आहे. म्हणजे फक्त हायड्रोजन बॉन्डिंग यांच्यातच असते, लक्ष द्या. दिस इज द एक्झाम्पल. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. इथे नोट केलंय पहा मी की अमोनिया, HF आणि वॉटर आहे, बरोबर. त्यांचा बॉइलिंग पॉईंट काय असणार आहे, हायर असणार आहे ॲज कम्पेअर टू अदर. का, बिकॉज ऑफ स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. हा पार्ट भरपूर डेप्थ आहे, पण जेवढं घेता येईल तेवढं घेता येईल. ओके, मिथेन हॅव द व्हेरी लो बॉइलिंग पॉईंट. मिथेनचा बॉइलिंग पॉईंट अतिशय कमी. का, बिकॉज ऑफ द अब्सेन्स ऑफ द हायड्रोजन बॉन्डिंग. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे नोट करून घ्या. अमोनिया, HF आणि वॉटर हायड्रोजन बॉन्डिंग आहे, स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आहे. ओके, दॅट्स वाय त्यांचा बॉइलिंग पॉईंट जास्त आहे. मिथेनचा बॉइलिंग पॉईंट अतिशय कमी. मिथेन हा गॅस आहे. अमोनिया, HF, वॉटर मॉलिक्युल्स हे लिक्विड स्टेटमध्ये पण असतात. वॉटर लिक्विड स्टेटमध्ये का, बिकॉज ऑफ हायड्रोजन बॉन्डिंग. हे माहिती आहे तुम्हाला, बरोबर. हायड्रोजन बॉन्डिंग मिथेनमध्ये अब्सेंट आहे. जे इनर्ट गॅसेस असतात पहा, इनर्ट गॅसमध्ये काय असतात, हायड्रोजन बॉन्डिंग नसतात, त्यांच्यामध्ये फक्त डिस्पर्शन फोर्सेस असतात. अँड विथ इन्क्रीज इन मोलक्युलर मास झालं
तर यस त्यांचा बॉइलिंग पॉईंट इन्क्रीज होणार आहे. तर हे एक लक्षात ठेवा, इनर्ट गॅसेस, डिस्पर्शन फोर्सेस, लंडन फोर्सेस. हे सर्व पॉईंट मी इथे म्हणजे एकाच प्लेसला का ठेवलेत, कारण हे सर्व क्वेश्चन विचारलेत. लक्ष द्या, एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारले, हायड्रोजन बॉन्डिंग, डिस्पर्शन फोर्सेस, इनर्ट गॅसेस. तर प्लीज नोट करून घ्या आपण. हा एक पॉईंट दिलाय पहा त्यामध्ये. ठीक आहे, मोलर मास आहे, वॉटर आहे, हायड्रोजन यामध्ये हा वॉटर आहे. ठीक आहे, H2O, आणि वॉटरचा बॉइलिंग पॉईंट 100 आहे. पण जर का नायट्रोसिल फ्लोराईड तुम्ही घेतला, ऍक्च्युली हा क्वेश्चन हाय लेवलचा आहे, नायट्रोसिल फ्लोराईड. ओके, कारण त्यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्डिंग अब्सेंट आहे, डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स. ठीक आहे, सर्व पॉईंट मी नोट केले पाहिजे. बरोबर, ड्यू टू प्रेझेन्स ऑफ हायड्रोजन बॉन्डिंग. ठीक आहे, हा एक पॉईंट घ्या आपण. हा क्वेश्चन विचारलाय त्यामुळे मी हा क्वेश्चन इथे ठेवलाय. त्यानंतर नेक्स्ट पार्ट मध्ये काय, हायड्रोजन बॉन्डिंगचे अजून. हायड्रोजन बॉन्डिंग इन द HF मॉलिक्युल्स, वॉटर मॉलिक्यूल मध्ये. आता हे काय ड्रॉइंगचा पार्ट नाही तुम्हाला. ठीक आहे, पुढचा पार्ट काय येतो अजून, बस एवढंच आहे तुमचे ना, सफिशियंट एवढं. स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये दिलंय पहा, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. हा क्वेश्चन घ्या बरं. काय, कोण सांगेल मला, व्हॉट टाइप ऑफ इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स. सांगा इथे काय, मिथॅनॉल. मिथॅनॉल मध्ये हायड्रोजन बॉन्डिंग. आयडेंटिफाय द नेम द टाइप ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस प्रेझेंट इन द कंपाऊंड. हायड्रोजन बॉन्डिंग, मिथॅनॉल मध्ये हायड्रोजन बॉन्डिंग आहे. हा काय, दॅट्स अ CH2 डबल बॉन्ड CH2. कोण सांगेल मला, CH2 डबल बॉन्ड CH2 मध्ये काय. व्हॅनेडियम +3 मध्ये का कलर असेल का कलर नाही. हो ठीक आहे, मी सांगतो आपल्याला, 1 मिनिट फक्त. बरोबर का, हा Cl2 आहे, हा आर्गॉन आहे. बरोबर का, हे दोन्ही नॉन पोलर आहे, हा पण नॉन पोलर आहे. ठीक आहे, हे नॉन पोलर मॉलिक्युल्स काय असेल सर्व, दिस इज नॉन पोलर. नॉन पोलर मॉलिक्यूल मध्ये डिस्पर्शन फोर्सेस किंवा लंडन फोर्सेस, यांच्यामध्ये असेल डिस्पर्शन फोर्सेस, डिस्पर्शन फोर्सेस, लंडन फोर्सेस. कारण हे ॲटम्स आहे ना, आर्गॉन हा ॲटम्स आहे, इनर्ट गॅसेस, डिस्पर्शन फोर्सेस, लंडन फोर्सेस. ठीक आहे, क्वेश्चनचा आन्सर देतो मी आपल्याला. पुढे, मिथेनॉल मध्ये हायड्रोजन बॉन्ड असेल ना, मिथेनॉल मध्ये हायड्रोजन बॉन्ड, डायपोल डायपोल इंटरॅक्शन. बरोबर, CH2 डबल बॉन्ड CH2 मध्ये डायपोल डायपोल इंटरॅक्शन. नंतर क्लोरोफॉर्म काय, पोलर आहे, इट इज पोलर. ओके, इट इज अ डायपोल डायपोल इंटरॅक्शन, डायपोल डायपोल इंटरॅक्शन. CH2Cl2 इथे पण डायपोल डायपोल इंटरॅक्शन. नायट्रिक ऍसिड मध्ये काय असणार, नायट्रोजन ना, हायड्रोजन बॉन्डिंग, हायड्रोजन बॉन्डिंग. नोट करून घ्या प्लीज, नोट करून घ्या. मिथेनॉल असेल ना, मिथेनॉल, मिथेनॉल काय असेल, मिथेनॉल हायड्रोजन बॉन्डिंग. CH2 डबल बॉन्ड CH2 काय असेल, डायपोल डायपोल इंटरॅक्शन, डायपोल डायपोल इंटरॅक्शन. नंतर क्लोरोफॉर्म पोलर आहे, डायपोल डायपोल इंटरॅक्शन, कारण तो पोलर आहे. नंतर CH2Cl2 डायपोल डायपोल इंटरॅक्शन. नायट्रिक ऍसिड हायड्रोजन बॉन्डिंग, आर्गॉन, क्लोरीन, कार्बन टेट्राक्लोराइड, सर्व नॉन पोलर आहे, डिस्पर्शन फोर्सेस, लंडन फोर्सेस. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन. तर प्लीज हे एक नोट करून घ्या. ओके, नाव स्टार्ट द क्वेश्चन. आपण टेक्स्ट मध्ये एकदा चेकआउट करू फक्त. ठीक आहे, इथे टेक्स्ट मध्ये काय दिलंय पहा तुमच्या. इथेच पहा, स्टार्टिंगला डायपोल सर्व फोर्सेस नोट केलेत. दीज आर द टाइप ऑफ फोर्सेस. इंटरमॉलिक्युलर फोर्सेसचे टाइप नोट केलेत पाहिजे. डायपोल, आयन डायपोल इंड्यूस हायड्रोजन बॉन्डिंग, लंडन फोर्सेस. बरोबर, तर हे नोट करून घ्या आपण. त्यानंतर काय, पोलर पोलर मॉलिक्युल्स आहे, पोलर पोलर मॉलिक्युल्स मध्ये काय असतात, डायपोल इंटरॅक्शन असतात. ठीक आहे, एक्झाम्पल दिले पहा, HCl एक्झाम्पल आहे, लक्षात ठेवा, हे इम्पॉर्टंट आहे. अजून काय यामध्ये, ओके, डायमिथिल इथर पण दिले इथे.
हां डायपोल मुवमेंट, हा एक फॉर्म्युला घ्या आपण. डायपोल मुवमेंट इज द प्रोडक्ट ऑफ द मॅग्निट्यूड ऑफ द चार्ज अँड द डिस्टन्स बिटवीन द सेंटर ऑफ द पॉझिटिव्ह अँड द निगेटिव्ह चार्जेस. ओके, डायपोल मुवमेंट काय असणार आहे, डीबी युनिट आहे. डायपोल मुवमेंट वेक्टर क्वांटिटी, इट इज वेक्टर क्वांटिटी, हे एक लक्षात ठेवा. त्यानंतर काय झालं, एससीएलचं मॉलिक्यूलचं एक्झाम्पल. एससीएल हा पोलर आहे आणि बाकीचे पण मॉलिक्यूल्स दिले पहा, हे लक्षात ठेवा. तर दिस इज द डायपोल डायपोल इंटरॅक्शन ICl आहे. दिस इज द आयोडीन Cl, I+Cl-. डायपोल डायपोल, हे क्वेश्चन विचारलाय 2021 ला MHT-CET. हा क्वेश्चन, हे एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. एक्झाम्पल लक्षात ठेवा, एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे इथे. एससीएल तर माहिती आहे तुम्हाला. ICl एक लक्षात ठेवा, इंटर हॅलोजन कंपाऊंड येते. HF एक लक्षात ठेवा आपण, ठीक आहे. त्यानंतर परमनंट डायपोल मुवमेंट असतात. दॅट्स अ पोलर मॉलिक्यूल्स हॅव द परमनंट डायपोल मुवमेंट. अजून काय झालंय तुम्हाला, हां जनरली हे डायपोल डायपोल इंटरॅक्शन्स आहे. जनरली ओके वीक असतात, जनरली वीक विथ एनर्जी किती 3 to दॅट्स अ 3 to 4 किलो जूल. हे एक विचारलं एकदा ही व्हॅल्यू 3 to 4 किलो जूल डायपोल डायपोल इंटरॅक्शन. ठीक आहे, नोट करून घ्या ते आपण. आणि फक्त ते कुठे असतात, लिक्विड आणि सॉलिड स्टेटमध्ये असतात. एक्झाम्पल घ्या सर्वांनी. ब्युटिल क्लोराईड आहे, डायमिथिल इथर आहे, ICl दिलाय पहा, आयोडीन मॉलिक्यूल, आयोडीन क्लोराईड. बॉइलिंग पॉईंट लक्षात ठेवा 27 आहे. आर डायपोलर लिक्विड्स, हे सर्व डायपोलर लिक्विड्स आहे. हे सर्व एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. ऑल एक्झाम्पल्स IMP ड्यू टू डायपोल डायपोल इंटरॅक्शन ICl इन लिक्विड स्टेट. हा क्वेश्चन विचारला गेलाय 2021 ला. त्यानंतर अजून काय दिलंय तुम्हाला, मोर द पोलर मॉलिक्यूल. जर का पोलर मॉलिक्यूल जास्त असेल तर डायपोल डायपोल इंटरॅक्शन काय असेल, स्ट्रॉंग असेल. जेवढे डायपोल मुवमेंट जास्त असेल तेवढेच इंटरमॉलिक्युलर फोर्सेस स्ट्रॉंग असतील आणि त्यांचा बॉइलिंग पॉईंट हायर असेल. ओके, हे तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये पण स्टडी करता ना, आपण ऑर्गॅनिकमध्ये पाहिलंय सर्व. हे एक्झाम्पल्स पहा, बॉइलिंग पॉइंट. ठीक आहे, नोट करून घ्या प्लीज. आहे आयन डायपोल इंटरॅक्शन पहा. आयन डायपोल इंटरॅक्शन मध्ये काय, आयन्स आणि काय पाहिजे, डायपोल पाहिजे ना, वॉटर मॉलिक्यूल्स, पोलर मॉलिक्यूल्स. आणि याची जी स्ट्रेंथ डिपेंड कशावर, स्ट्रेंथ ऑफ दिस इंटरॅक्शन डिपेंड्स ऑन चार्ज अँड साइज ऑफ द आयन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. The strength of this interaction depends on charge and size of ion. आणि हा हायड्रेटेड Na+ आहे. मी आत्ता सांगितलं तुम्हाला, ड्रॉइंग करून पण दाखवलं ना. किती मॉलिक्यूल्स आहे, 6 आहेत का, आहे ना. 1 2 3 4 5 6, बरोबर आहे. 6 वॉटर मॉलिक्यूल्स. एक Na+ 6 वॉटर मॉलिक्यूलला सराउंड आहे. प्लीज लक्षात ठेवा हे. अँड दिस इज अ स्ट्रॉंग इंटरॅक्शन. यानंतर अजून काय झालं याच्यामध्ये, पोलर मॉलिक्यूल्स. कटायन्स आर स्मॉलर दॅन, ओके त्यांचे इंटरॅक्शन दिलेत. म्हणजे कटायनचे इंटरॅक्शन स्ट्रॉंगर आहे, स्ट्रॉंगर दॅन द करस्पॉन्डिंग इंटरॅक्शन. हाच पॉईंट नोट केलाय पहा. Cl- पॉझिटिव्ह एंड. कटायनचे इंटरॅक्शन स्ट्रॉंग असतात ॲज कम्पेअर टू अनाइन. बरोबर का, हे मी तुम्हाला इथे पण पॉईंट नोट केलाय का, कारण साईज स्मॉल असते ना. कटायनची ओके साईज काय असणार, स्मॉल असणार आहे. मग इंटरॅक्शन स्ट्रॉंग असतील. जेवढी साईज स्मॉल असेल तेवढी इंटरॅक्शन स्ट्रॉंग असेल. म्हणजे मॅग्नेशियम आहे पाहिजे, मॅग्नेशियम आहे, हाय चार्ज आहे, स्मॉलर साईज आहे सोडियम पेक्षा. इंटरॅक्शन कोणाची जास्त असेल, मॅग्नेशियमची जास्त असेल. ठीक आहे, मॅग्नेशियमची काय असेल जास्त. इथे ऑर्डर दिलेली पहा, तर दिस इज ऑर्डर.
तर प्लीज हा एक IMP करा. हा क्वेश्चन विचारलाय तुम्हाला 2021 ला MHT-CET ला. म्हणजे यांच्यापैकी स्ट्रॉंग इंटरॅक्शन कोणाचे असेल तर प्लीज हे नोट करून घ्या. आपण साईज डिपेंड करते हा. जेवढी स्मॉल साईज असेल तेवढी स्ट्रॉंग इंटरॅक्शन असतील. नोट करताय आपण. डायपोल इंड्यूस्ड डायपोल इंटरॅक्शन पोलर मॉलिक्यूल्स आहे अँड नॉन पोलर मॉलिक्यूल्स लाईक बेन्झिन एक्झाम्पल. आणि हे टेम्पररी डायपोल्स असतात. टेम्पररी डायपोल्स हा. तर नोट करा हे नॉन पोलर मॉलिक्यूल्स मध्ये. एक्झाम्पल काय घेतलंय की अमोनिया. दिस इज द अमोनिया अँड बेन्झिन. अमोनिया हा पोलर आहे त्यामध्ये परमनंट डायपोल मुवमेंट आहे. बेन्झिन हा नॉन पोलर आहे, झिरो डायपोल मुवमेंट आहे. एक्झाम्पल लक्षात ठेवा दोघांमध्ये. आणि ही डायग्राम आहे इंटरॅक्शनची डायग्राम आहे. नायट्रोजन थ्रू हायड्रोजन. दिस इज द नॉन पोलर मॉलिक्युल विथ इंड्यूस्ड डायपोल. त्यानंतर लंडन फोर्स हे डिस्पर्शन फोर्सेस आहे. इंटरमॉलिक्युलर फोर्स प्रेझेंट बिटवीन द नॉन पोलर मॉलिक्युल्स. जे नॉन पोलर मॉलिक्युल्स आहे त्यांच्यामध्ये किंवा इंडिव्हिज्युअल ॲटम्स ऑफ नोबल गॅसेस. नोबल गॅसमध्ये कोणत्या इंटरॅक्शन असतात? नोबल गॅसमध्ये लंडन डिस्पर्शन असतात. लक्षात ठेवा. बेन्झिनमध्ये काय असतात? बेन्झिन हा काय नॉन पोलर आहे ना. डायपोल इंटरॅक्शन पण असतात त्यामध्ये, डिस्पर्शन फोर्सेस पण असतात. तर हेच नोट केलंय पहा. दॅट्स लंडन फोर्सेस हे फ्रिट्स लंडन आहे. वंडरऑल फोर्सेस. दिस फोर्सेस ऑल्सो कॉल्ड एज वंडरऑल फोर्सेस. दॅट्स लंडन फोर्सेसला अजून एक नाव काय? दॅट्स वंडरऑल फोर्सेस. दिस इज द विकेस्ट इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. हा विकेस्ट इंटरमॉलिक्युलर फोर्स. आणि त्यांचे एक्झाम्पल्स घ्या प्लीज. एक्झाम्पल्स कोणकोणते पहा. दिस इज अ इम्पॉर्टंट एक्झाम्पल. ऑक्सिजन, CO2, नायट्रोजन, हॅलोजन्स, मिथेन, हेलियम, नोबल गॅसेस. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. लंडन फोर्सेस इंक्रीजेस विथ इंक्रीज इन मॉलिक्युलर साईज, मॉलिक्युलर मास. हे सांगितलं मी तुम्हाला आत्ताच. तर हे एक लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. का बरं? 11चं टेक्स्टबुक घ्या ना आपण. 11चं टेक्स्टबुक पहा, एखादं जुनं असेल ते वापरा, पण 11चं बुक घ्या आपण. दॅट्स अ पोलरायझेबिलिटी. बरोबर काय? फिजिक्समध्ये पण तुम्हाला मी आता सांगितलं पोलरायझेबिलिटी. नेक्स्ट हायड्रोजन बॉन्डिंग. बरोबर. मला वाटतं त्याचे एक्झाम्पल्स ठीक आहे. जस्ट एक्झाम्पल्स नोट केले पहा. हे तुम्हाला ऑर्गॅनिक मध्ये पण आहे. बरोबर. लंडन डिस्पर्शन फोर्सेस. एन पेंटेन असेल, एन पेंटेन, निओपेंटेन. बरोबर. एन पेंटेन म्हणजे स्ट्रेट लाईन, निओपेंटेन म्हणजे दोन ब्रँच असेल ना. ब्रँचिंग वाढली तर काय होणार आहे? बॉइलिंग पॉईंट कमी होणार ना. दिस इज एन पेंटेन. स्ट्रेट आहे पहा बॉइलिंग पॉईंट. लॉंगर आहे, लेस दॅट्स अ कॉम्पॅक्ट. COM पाहिजे. लेस कॉम्पॅक्ट मॉलिक्यूल. हा लेस कॉम्पॅक्ट. आणि हा काय? मोर कॉम्पॅक्ट आहे, निओपेंटेन आहे. ठीक आहे. आणि बॉइलिंग पॉईंट लक्षात ठेवा. हायड्रोजन बॉन्डिंग प्रेझेंट. इट इज अ स्पेशल टाइप ऑफ द डायपोल इंटरॅक्शन. बरोबर. आणि डायपोल इंटरॅक्शन आहे विकर दॅन द. हे लक्षात ठेवा आपण. हायड्रोजन बॉन्ड्स हा जनरली स्ट्रॉंगर. हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, नोट करून घ्या. हायड्रोजन बॉन्ड आर जनरली स्ट्रॉंगर दॅन डायपोल अँड डिस्पर्शन फोर्सेस अँड विकर दॅन द ट्रू कोव्हॅलंट और आयोनिक बॉन्ड. म्हणजे सर्वात स्ट्रॉंग कोण आहे? कोव्हॅलंट और आयोनिक बॉन्ड आहे. त्याच्यानंतर हायड्रोजन,
त्याच्यानंतर डायपोल ओके डायपोल आणि त्यानंतर डिस्पर्शन. काय सांगतोय मी, ऑर्डर घ्या प्लीज. ऑर्डर काय आहे, तर कोव्हॅलंट आयोनिक सर्वात हायेस्ट, कोव्हॅलंट आयोनिक सर्वात हायेस्ट, त्यांच्यानंतर हायड्रोजन बॉन्ड, त्यांच्यानंतर डायपोल आणि सर्वात कमी कोणते, डिस्पर्शन फोर्सेस, लंडन फोर्सेस और वनडरॉल फोर्सेस. तर प्लीज ही एक लिस्ट बनवू आपण, एक टेबल हे घ्या, ऑर्डर घ्या प्लीज. हे विचारतील तुम्हाला एक्झाममध्ये की सर्वात स्ट्रॉंग कोण आहे, तर सर्वात स्ट्रॉंग कोण आहे, हायड्रोजन बॉन्ड, त्याच्यानंतर डायपोल इंटरॅक्शन आणि त्याच्यानंतर डिस्पर्शन. पण सर्वात स्ट्रॉंग कोण असतात, आयोनिक किंवा कोव्हॅलंट बॉन्ड असतात. हो बरोबर. हायड्रोजन बॉन्डची डेफिनेशन पहा, कोणतं, पॉझिटिव्हली चार्ज हायड्रोजन आहे आणि हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम, ते ऑक्सिजन, नायट्रोजन, फ्लोरीन. ठीक आहे, इथे नोट केलंय पहा मी, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन. क्लोरीनमध्ये पण अतिशय लिटल बिट आहे, बरोबर का, सॉलिड स्टेटमध्ये दिसतात तुम्हाला त्या जनरली. इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड, ओके, तेच डायग्राम ड्रॉ केली पहा. इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड आहे आणि अजून एक टाईप आहे इंट्रामॉलिक्युलरचं हायड्रोजन बॉन्डिंग, बरोबर का. हा एक इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे, हे घ्या, इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड, दिस इज इम्पॉर्टंट. आणि हे तुम्ही पाहिलं कशामध्ये, इथिलीन ग्लायकॉलमध्ये. मी अजून एक एक्झाम्पल देईन, ऑर्थोनायट्रोफिनॉल, ऑर्थोनायट्रोफिनॉल किंवा ऑर्थोसॅलिसिलिक ऍसिड, ऑर्थोसॅलिसिलिक किंवा सॅलिसिलिक ऍसिड घ्या, सॅलिसिलिक ऍसिड, ऑर्थोमध्येच ना, सॅलिसिलिक ऍसिड, ऑर्थोनायट्रोफिनॉल अँड सॅलिसिलिक ऍसिड. ओके, आणि हे एक एक्झाम्पल लक्षात ठेवा, इथिलीन ग्लायकॉल, इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. हे विचारतील तुम्हाला एक्झाम मध्ये की इथिलीन ग्लायकॉल मध्ये कोण आहे, इंटरमॉलिक्युलर आहे का इंट्रामॉलिक्युलर आहे. तर त्यांच्यामध्ये पर्टिक्युलर इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आहे. इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग इज ऑल्सो प्रेझेंट, बट दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. HF मध्ये इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा हे. आणि हायड्रोजन बॉन्ड स्ट्रॉंग असेल तर बॉइलिंग पॉईंट इंक्रीज होतोय, माहिती ना सर्वांना. बॉइलिंग पॉईंट इंक्रीजेस, वेर इट इज रिटर्न बॉइलिंग पॉईंट इज मोर हायड्रोजन बॉन्ड बद्दल. आणि त्याची एनर्जी किती, 40 किलोजूल पर मोल आहे. दिस इज इम्पॉर्टंट, ही व्हॅल्यू विचारली गेली आहे एकदा. हायड्रोजन बॉन्डची व्हॅल्यू किती आहे, स्ट्रॉंग आहे, अप टू 40 किलोजूल पर मोल. आता हे लक्षात ठेवा पहा, लिक्विड मध्ये काय असणार, लिक्विड मध्ये हायड्रोजन बॉन्ड आहे, टू दॅट्स 3 डायमेन्शनल मध्ये. आईस मध्ये नोट केलंय का, वेर इट इज द आईस. ठीक आहे, हायड्राइड जे असतात अमोनिया, ऑक्सिजन, HF, हाय बॉइलिंग पॉइंट आहे बिकॉज ऑफ प्रेझेन्स ऑफ हायड्रोजन बॉन्डिंग. पण अजून एक प्रॉपर्टी इम्पॉर्टंट आहे, जर का प्रेझेन्स ऑफ हायड्रोजन बॉन्ड असेल, विस्कॉसिटी लिक्विड इंक्रीज होणार आहे ना, हे एक लक्षात ठेवा, विस्कॉसिटी इंक्रीज होणार आहे. तर दिस इज IMP पॉइंट. नंतर प्रोटीनचा स्ट्रक्चर डिटरमाइन करतात. सो प्रॉपर्टीज ऑफ प्रोटीन्स माहिती ना, हायड्रोजन बॉन्डिंग, प्रायमरी स्ट्रक्चर, न्यूक्लिक ऍसिड प्रेझेंट इन ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. ATCG लिंकेज असतं माहिती ना सर्वांना, A डबल बॉन्ड T असतो आणि C ट्रिपल बॉन्ड G असतो. तर हे ATCG लिंकेज आहे DNA मध्ये, माहिती ना. तर हे डबल बॉन्ड किंवा ट्रिपल बॉन्ड म्हणजे हायड्रोजन बॉन्ड असतात. अंडरस्टूड. आणि त्यानंतर दॅट्स अ सेकंडरी स्ट्रक्चर प्रोटीनचं असतं, माहिती ना. सेकंडरी स्ट्रक्चर मध्ये काय असतात, बीटा प्लेट्स असतात, हेलिक्स असतात. तर बीटा प्लेटेड सीट्स आणि हेलिक्स असतात, ते हायड्रोजन बॉन्ड असतात, सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन्स. आणि न्यूक्लिक ऍसिड्स मध्ये, DNA RNA मध्ये ATCG दॅट्स अ बेस पेअरिंग असते.
तर ATCG म्हणजे हायड्रोजन बॉन्डिंग. देन द गॅसेस मॉलिक्युल्स मध्ये आर व्हेरी वीक. हे इम्पॉर्टंट आहे. गॅसेस इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन आर व्हेरी वीक. लक्षात ठेवा, गॅसेस स्टेटमध्ये हायड्रोजन बॉन्डिंग अब्सेंट असते. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस अँड थर्मल एनर्जी. इट इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. त्याने नोट केले पहा, इट इज लर्न इन द फिजिक्स ऑल्सो. थर्मल एनर्जी इंक्रीज विथ द इंक्रीज इन टेम्परेचर. आणि इंटरमॉलिक्युलर फोर्सेस का होणार आहे, व्हेरी वीक असणार आहे. त्यावेळेस टेम्परेचर वाढलं, इंटरमॉलिक्युलर फोर्स अट्रॅक्शन का कमी होणार आहे. therefore the thermal energy असेल सॉलिड्स मध्ये, लिक्विड्स मध्ये डिक्रीज बाय लोअरिंग द टेम्परेचर. इंटरमॉलिक्युलर फोर्स अट्रॅक्शन इन्क्रीज झाले तर थर्मल एनर्जी काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. हा एक पॉईंट इम्पॉर्टंट करून घ्या आपण. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस अँड द थर्मल एनर्जी, टेम्परेचर. आणि हा एक टेबल दिलाय पहा, हा टेबल एक IMP टेबल आहे. तर प्लीज हा टेबल IMP करा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. हा अतिशय इम्पॉर्टंट टेबल आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. हा संपेन आज चॅप्टर बऱ्यापैकी. थोडेच क्वेश्चन त्याचे पण इम्पॉर्टंट पार्ट हाच आहेत. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस कोणकोणते. तर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस मध्ये आयन डायपोल सर्वात स्ट्रॉंग हे, बरोबर का. हायड्रोजन बॉन्ड स्ट्रॉंग आहे पहा, किती 10 to 40 आहे. त्याच्यानंतर आयन डायपोल इंटरॅक्शन म्हणजे हा 1 नंबर, त्यानंतर हा 2 नंबर, ओके. त्यानंतर हा 3 नंबर आणि हा सर्व 4 नंबर अकॉर्डिंग टू एनर्जी. लक्ष द्या. डायपोल डायपोल आयन डायपोल, बरोबर का. लक्षात ठेवा, हे ज्या व्हॅल्यूज आहे ना, ह्या व्हॅल्यूज इम्पॉर्टंट ह्या विकतील तुम्हाला. दॅट्स वीक व्हॅल्यू पहा, मॉडरेट आहे, मॉडरेट वीक व्हॅल्यू ही, बरोबर. आणि त्यानंतर हे इकडे कोणतं, दॅट्स अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑक्युअर्स बिटवीन आयन अँड पोलर, दॅट्स अ पोलर सॉल्व्हेंट. ऑक्युअर्स बिटवीन पोलर मॉलिक्युल्स, ऑक्युअर्स बिटवीन ऑल मॉलिक्युल्स, ऑल मॉलिक्युल्स. हे लक्षात ठेवा, ऑक्युअर बिटवीन ऑल मॉलिक्युल्स. size and the polarization. Okay, that's polarization. Occurs between molecule OH, NH आणि HF. या बॉन्ड मध्येच असतात हे हायड्रोजन बॉन्डिंग. अजून काय दिलंय. हा इथे क्वेश्चन दिलंय पहा, 5 एलिमेंट अँड 5 कंपाऊंड दोज एक्झिस्ट इन गॅसेस स्टेट. 5 एलिमेंटची नाव सांगा बरं कोणते. नायट्रोजन, हायड्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, अजून कोणता एक राहतो गॅसेसमध्ये. 5 विचारलेत ना त्यांनी. नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, नायट्रोजन, अजून कोणता. ओके, क्लोरीन. क्लोरीन एक घ्या, क्लोरीन. क्लोरीन गॅसमध्ये असतो, बरोबर आहे. झाले का 5. आता 5 कंपाऊंड विचारलेत ना तुम्हाला. गॅसेस स्टेटमध्ये रूम टेम्परेचरला गॅस पाहिजे, कंपाऊंड पाहिजे. SO2, बरोबर. SO3, अमोनिया, अमोनिया गॅस आहे. अजून कोणता गॅस आहे. टोटल 5 पाहिजे. त्यानंतर NO2. ठीक आहे, तुम्ही एक्झाम्पल नोट करू शकता, बरोबर का. देन खाली काय नोट केलंय, बस ठीक आहे, एवढंच पार्ट आहे.
हे ॲटमॉस्फिअरचं कंपोजिशन दिलंय का? हां, नायट्रोजन 78 आहे, ऑक्सिजन 21. युनिट गॅसेस किती आहे पहा बरं. मेनली आर्गॉन आहे, लक्ष द्या, मेनली आर्गॉन. म्हणजे युनिट गॅस आहेत पण मेनली आर्गॉन आहे. हे किती? 1%. हार्डली 1% आहे. ऑक्सिजन 21 आहे. वॉटर वेपर्स, ठीक आहे, वॉटर वेपर्स नाही इम्पॉर्टंट, पण हे आर्गॉन इम्पॉर्टंट आहे. 1% आर्गॉन आहे, नियरली 1%. नायट्रोजन 78 आहे, ऑक्सिजन 21 आहे. ठीक आहे, एवढा पार्ट आहे हा यामध्ये. इकडे हा पॉइंट, हा एक नोट केलाय पहा. हे असे जे हे जे बॉक्स देतात ना तुम्हाला, ग्रीन बॉक्स, इथून पण क्वेश्चन येतात, लक्ष द्या. हे बॉक्सेस करा प्लीज. डू यू नो? ओके, नंतर दॅट्स अ थिंक किंवा काहीतरी क्वेश्चन असतात त्यामध्ये. Among the three compounds, hydrogen, H2S and Sc, the first one, water, has the smallest molecular mass but has the highest boiling point. म्हणजे वॉटरचा बॉइलिंग पॉईंट जास्त आहे. वॉटर सर्वात हायेस्ट बॉइलिंग पॉईंट वॉटर आहे. पण H2Sचा बॉइलिंग पॉईंट 60 आहे आणि H2SCचा सर्वात कमी ना, -41 दिलाय. द एक्स्ट्राऑर्डिनरी हाय बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर इज ड्यू टू द स्ट्रॉंग हायड्रोजन बॉन्डिंग. ओके, तर हे लक्षात ठेवा आपण. एक्झाम्पल घ्या कोणकोणते. इथे त्यांच्याकडून मिस्टेक झाली. इथे H2O पाहिजे ना, असं H2O, H2S असं पाहिजे. H2 केलंय त्यांनी, ते चुकीचं आहे. H2O पाहिजे, H2O, H2S आणि H2SC. वॉटरचं स्मॉलर मॉलिक्युलर मास आहे पण बॉइलिंग पॉईंट हायेस्ट आहे. का? बिकॉज ऑफ स्ट्रॉंग हायड्रोजन बॉन्डिंग. ओके, ठीक आहे. नाउ स्टार्ट द MCQs. तर प्लीज मला आता MCQचा आन्सर द्या. क्वेश्चन नंबर 1, आयन डायपोल इंटरॅक्शन इज मॅक्झिमम इन. प्लीज गिव्ह मी आन्सर. क्वेश्चन 2021चा क्वेश्चन आहे. आता घेतलंय सर्व तुमचं ना, आता सांगितलंय तुम्हाला, सिनॉप्सिस नोट केले मी सर्व. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. आयन डायपोल इंटरॅक्शन इज मॅक्झिमम इन. प्लीज गिव्ह मी आन्सर. हां, बरोबर, एवढंच करा. निक आपण 2021चे PYQs करा. येस, करेक्ट आहे, बरोबर, करेक्ट आन्सर देतोय आपण. फर्स्ट Al, सर्वात स्ट्रॉंग इंटरॅक्शन काय असेल? Al3+. त्यानंतर कोण असेल? Mg2+. त्यानंतर कोण असेल? दॅट्स Na+. आणि त्यानंतर कोण असेल? लिथियम+. लिथियम सुरुवातीला घ्यायला लागेल ना, नंतर सोडियम, कारण बिकॉज ऑफ साईज. लिथियम 1+, सोडियम 1+. तर दिस इज द ऑर्डर. येस, करेक्ट. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. ओके, क्वेश्चन नंबर 2. In which among the following pair of molecule dipole-induced dipole interaction is observed? In which among the following pair dipole-induced dipole interaction is present? आता डायपोल पाहिजे, म्हणजे एक डायपोल कसा पाहिजे? हा पोलर पाहिजे. डायपोल म्हणजे पोलर पाहिजे. आणि इंड्यूस डायपोल साठी कसा पाहिजे? नॉन पोलर पाहिजे. नॉन पोलर. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. बरोबर आहे का? प्लीज चेक करा बरं सर्वांनी एकदा.
येस, अमोनिया अँड बेन्झिन मॉलिक्युल्स, बरोबर आहे, अमोनिया अँड बेन्झिन. मला सांगा हा कोण आहे, 2 नंबर कोणत्या टाइप मध्ये, 2 नंबर. हा यस, बोला आन्सर काय. एक लक्षात, जी मी वापरतो ना, तर हे याच्यामध्ये होतं पॉवर पॉइंट मध्ये. हे सध्या जे मी वापरतो ते पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन आहे, त्याची साईज भरपूर मोठी असते. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू सेंड आणि इट इज व्हेरी डिफिकल्ट टू कन्वर्ट असतो, कारण हे सॉफ्टवेअर टायपिंग केलं जातं, त्याच्यामध्ये ती बनवली जाते. तुम्ही प्रयत्न करेन, तुम्ही नोट करून घ्या ना, नाही तर स्नॅपशॉट काढा ना प्लीज. जर का तुम्ही प्रत्येक क्वेश्चनचा स्नॅपशॉट काढला तरी होऊन जाईल तुम्हाला ना, किंवा नोट करा बेस्ट वे. हां, तर सांगा मला काय ते. CS3O, CS3 and water molecules. सांगा मला. नाही, चुकी सांगताय आपण श्रद्धा. काही सांगताय, काही पण. कोण सांगताय, आन्सर द्या प्लीज लवकर, क्विक. अभ्यास नाही करत तुम्ही अजिबात. बाळांनो, हा मॉलिक्युल्स कोणता आहे हा. हा इथर आहे ना, इथर. इथर्स. आणि हा वॉटर आहे. कामिनी बरोबर आहे का, डायपोल डायपोल आहे का. इथर प्लस वॉटर काय. इथर प्लस वॉटर. अभ्यासच करत नाही अजिबात, काही सांगतात आन्सर. हायड्रोजन बॉन्डिंग. हायड्रोजन बॉन्डिंग आहे, हायड्रोजन. This is a hydrogen bonding. That's why ether is soluble in water. Ethers is soluble in waters. Ethers is soluble in water. Because hydrogen bonding. हो बरोबर, हायड्रोजन बॉन्डिंग. रॉंग नाही, अभ्यासच करत नाही तुम्ही, काही सांगताय. आणि सांगताय सर फिजिक्स घ्या, मॅथ घ्या, बायो घ्या, अजून काही जॉग्राफी घ्या, हिस्ट्री घ्या. ठीक आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश सगळं सांगा मला. पण तुम्ही आता साधं साधं लंग आणि एक्झाम्पल दिलते मी मागे पण, आणि हे तुम्हाला अल्कोहोल फिनॉल इथर्स मध्ये पण घेतले ना मी. मग तुम्ही कसं काय रॉंग सांगताय मला इथे. इथर्स आर वॉटर सोल्युबल बिकॉज दे फॉर्म द हायड्रोजन बॉन्ड. ठीक आहे, चला 3 नंबर सांगा काय, 3 नंबर. नंबर थर्ड सांगा आता, वेळ नका वाया घालू, 3 नंबर सांगा. नंबर थर्ड. हे तर नंबर थर्ड तर माहिती आहे तुम्हाला, SCl आणि ICl. नंबर 3 बद्दल सांगा, SCl आणि ICl. SCl बरोबर. आणि काय ICl. हा काय असेल, पार्शियल पॉझिटिव्ह, पार्शियल निगेटिव्ह. पार्शियल पॉझिटिव्ह, पार्शियल निगेटिव्ह. डायपोल डायपोल ना. डायपोल डायपोल.
ओके, हां केमिस्ट्री घेतो मी, बरोबर. गुड. हां मला आन्सर द्या ना प्लीज. HCl आणि ICl काय? हां डायपोल डायपोल इंटरॅक्शन. NaCl वॉटर सांगा बरं काय? NaCl वॉटर. NaCl वॉटर, Na प्लस Cl मायनस ना, Na प्लस Cl मायनस वॉटर. Na प्लस आणि Cl मायनस वॉटर यांच्यामध्ये सांगा प्लीज. हां पोलर आहे ते, बरोबर पोलर आहे. डायपोल डायपोल इंटरॅक्शन ना, पोलर आहे. NaCl आणि वॉटर काय? Na plus Cl minus. Please give me answer quick. हाँ ion dipole interaction. Good Kamini, yes you are right. Well done छान. Ion dipole interaction. ठीक आहे. आणि सर्वात जास्त स्ट्रॉंग इंटरॅक्शन कोणते असेल? Na प्लस च्या इंटरॅक्शन असेल ना, Na प्लस ॲज कम्पेअर टू Cl मायनस. नेक्स्ट क्वेश्चन प्लीज. That's a question number 3. Identify the type of interaction, okay, intermolecular force present between the benzene and ammonia. बेन्झिन आणि अमोनिया. तर क्विक आन्सर द्या. बेन्झिन आणि अमोनिया काय? अमोनिया NH3 आणि प्लस बेन्झिन C6H6. अमोनिया हा पोलर आहे, बेन्झिन हा नॉन पोलर आहे. हां प्लीज सांगा मला. अमोनिया आणि बेन्झिन डायग्राम आहे पहा तुमच्या टेक्स्टमध्ये. येस करेक्ट, बरोबर सांगता आपण. छान, गुड. डायपोल इंड्यूस डायपोल इंटरॅक्शन, बरोबर. आयन डायपोल इंटरॅक्शनचं सांगितलं तुम्ही आता. NaCl प्लस वॉटर. हायड्रोजन बॉन्डिंगचे भरपूर एक्झाम्पल्स आहे, माहिती आहे तुम्हाला. हायड्रोजन बॉन्डिंग, डायपोल डायपोल इंटरॅक्शन पण माहिती आहे तुम्हाला. गुड. या चॅप्टरचा कोणता चॅप्टर म्हणजे काय? ओके अनुज, अनुज कोणता चॅप्टर आहे बघा हा? स्टेट्स ऑफ मॅटर आहे. स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये स्टार्टिंगचा पार्ट आहे, इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स. फिजिक्स मध्ये पण आहे वाटतं ना, फिजिक्स सारखं आहे थोडं. हा बस 11चे एवढेच करा आपण. 11चं जास्त ना करू, एक एकच MCQs आहे ना MST-CET ला. MST-CET ला 11चे एक एकच MCQs येणार आहे. जास्त का करताय ना, थोडे थोडेच क्वेश्चन करा बस. आणि ते सिनॉप्सिस आहे ते ओके सर्व कंप्लीट करा. पण सिनॉप्सिस इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट क्वेश्चन. हाऊ मेनी हायड्रोजन आयटम्स आर सराउंडिंग इच ऑक्सिजन आयटम इन द स्ट्रक्चर ऑफ आईस? क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे हा. मला आन्सर देशाल कोणी? कोण आन्सर देण्याचं आहे? हां, हाऊ मेनी हायड्रोजन आयटम्स आर सराउंडिंग इच ऑक्सिजन आयटम इन स्ट्रक्चर ऑफ आईस? दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन करा. आईस मध्ये ऑक्सिजन ॲटमला किती हायड्रोजन ॲटम सराउंड करतात? थ्रू हायड्रोजन बॉन्डिंग ना, हायड्रोजन बॉन्डिंग असणार आहे. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. क्वेश्चन समजले का काय क्वेश्चन? हाऊ मेनी हायड्रोजन ॲटम्स आर सराउंडिंग इच ऑक्सिजन ॲटम इन द स्ट्रक्चर ऑफ आईस? सुरुवातीला हे डिसाइड करा, 3 का 2? वॉटरला 6 असतात पण आईचं नाही माहीत. वॉटरला 6 असतात, कुठे वॉटरला 6 असतात?
Na+ला 6 असतात. कामिनी काही सांगू नका प्लीज. 6 कुठे असतात वॉटरला, आणि वॉटरला कसे 6 असतील? ते Na+ मध्ये असतात. Na+ नाही सांगितलं मी तुम्हाला. Na+ नोट केलंय का इथे? कुठेच नाही ना, Na+ नाही आहे. सोडियम क्लोराईड कुठे नोट केलंय? आईस, बर्फ असतो ना, आईस. आईसमध्ये हेक्झॅगॉन असतो ना, बरोबर का? आईस फ्लोट होतो वॉटरवर बिकॉज इट हॅज अ व्हॉइड ना, व्हॉइड असतात त्यामध्ये. ठीक आहे, माझा क्वेश्चन एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे की आईसमध्ये प्रत्येक वॉटरमध्ये जो ऑक्सिजन आहे त्याला किती हायड्रोजन सराउंड असतात? येस नेहा, यू आर राईट. नेहाने करेक्ट आन्सर दिलाय. नाही, नेहाने आन्सर दिलं. कोणी दिलंय? नाही, नेहाने पण नाही दिलं. सी सांगितलं त्यांनी ना. नाही नाही, ते नाही. नो. नेहाचं आन्सर चुकीचं आहे. मी सी, सी कुठे ऑप्शन आहे? सी नाही. 1 2 3 नंबर टाकला तर बरं असेल. आपण ABCD टाकताय का? ठीक आहे, असू द्या. किती असतात? काही सांगताय तुम्ही. एकदम एकदम प्रायमरी लेवलचा क्वेश्चन आहे हा. 4 असतात बाळांनो, 4. 4 असतात, 4. कारण प्रत्येक जो वॉटर मॉलिक्यूल असतो ना, तर तो हेक्झॅगॉन मध्ये असतो. हेक्झॅगोनल स्ट्रक्चर असतं आईसचं. एक लक्ष द्या, वॉटर आहे ना, वॉटर गॅसेस स्टेटमध्ये नो हायड्रोजन बॉन्डिंग, नो हायड्रोजन बॉन्डिंग, हायड्रोजन बॉन्डिंगच नसणार आहे. इथे नोट करून ठेवतो मी. वॉटर गॅसेस स्टेटमध्ये हायड्रोजन बॉन्डिंग अब्सेंट, नो हायड्रोजन बॉन्डिंग. वॉटर गॅसेसमध्ये म्हणजे वेपर स्टेटमध्ये, वेपर स्टेट, गॅसेस स्टेटमध्ये, स्टीममध्ये, वॉटर इज इन द स्टीम, स्टीम किंवा गॅसेस स्टेट, गॅसेस स्टेटमध्ये. आता तेच जर का मी वॉटर याच्यात घेतलं, वॉटर इज इन द लिक्विड स्टेट, लिक्विड, आणि वॉटर इज इन द सॉलिड स्टेट, तर वॉटर सॉलिड स्टेट आहे म्हणजे आईस आहे, आणि H2O लिक्विड म्हणजे त्याला आपण वॉटर म्हणतो ना. दिस इज वॉटर. वॉटर म्हणजे लिक्विड स्टेट, बरोबर. आणि हे जे स्ट्रक्चर आहे ना वॉटर लिक्विड मध्ये, तर यस इट इज अ टेट्राहायड्रल. हे टेट्राहायड्रल आहे आणि हे हेक्झॅगोनल आहे. दिस इज अ हेक्झॅगोनल. इट हॅज अ व्हॉइड. याच्यामध्ये एक व्हॉइड असतो, दॅट्स वाय इट इज फ्लोट्स. म्हणून आईस, आईस का होतो? आईस फ्लोट्स होतो ना वॉटरवर. हा फ्लोट्स होतो ऑन वॉटर. हे टेट्राहायड्रल टाइप मध्ये मिळतं तुम्हाला. काही आन्सर सांगतात. सॉलिड स्टेट मध्ये लक्षात ठेवा किती असतात? 4 असतात ते. आणि हेक्झॅगोनल स्ट्रक्चर असतं आईसचं. आणि टेट्राहायड्रल व्हॉइड, टेट्राहायड्रल आहे ते वॉटरमध्ये, लिक्विड स्टेटमध्ये. गॅसेस स्टेटमध्ये हायड्रोजन बॉन्डिंग अब्सेंट असते वॉटरमध्ये, कारण ते वॉटर मॉलिक्यूल फ्री स्टेटमध्ये असतात. दिस इज अ फ्री स्टेट. गॅसेस स्टेट इज अ फ्री स्टेट ऑफ मॅटर. नोट करून घ्या. गॅसेस स्टेट इज अ फ्री स्टेट ऑफ मॅटर. देर इज हायड्रोजन बॉन्डिंग? नो, देर इज नो हायड्रोजन बॉन्डिंग. ऑलवेज रिमेंबर, वॉटर गॅसेस स्टेटमध्ये असेल तर देर इज नो हायड्रोजन बॉन्डिंग. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. क्वेश्चन नंबर 5. व्हॉट टाइप ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स इज प्रेझेंट बिटवीन मॅग्नेशियम क्लोराईड अँड वॉटर? सांगा मला. मॅग्नेशियम क्लोराईड आणि वॉटर. आणि H2O. ओके, प्लीज गिव्ह मी आन्सर. मॅग्नेशियम क्लोराईड आणि वॉटरमध्ये कोणत्या इंटरॅक्शन्स आहे? सांगा आन्सर सर्वांनी, क्विक.
हा प्रज्वल काय सांगताय? ओके. श्रद्धा झोप आली मला असं वाटतंय तुला. हो, भरपूर अभ्यास झाला आज. प्लीज आन्सर द्या, आन्सर सर्वांनी द्या प्लीज, क्विक. एवढं घेऊन पण जर का चुकलं आन्सर तर थोडं ओके ऐकायची पण तयारी ठेवा. आणि चांगलं आहे ते, याचा अर्थ तुम्ही अभ्यास तरी करशाल थोडाफार. म्हणजे एक्झामला आन्सर रॉंग जाण्यापेक्षा आता थोडा अभ्यास कर. सांगा क्विक लवकर. एक लक्ष द्या, मॅग्नेशियम क्लोराईड Mg2 प्लस ट्वाईस Cl मायनस ना. असंच तुम्ही एक्झाम्पल पाहिलंय NaCl गिव्ज Na1 प्लस प्लस Cl मायनस ना, बरोबर का? आयोनिक कंपाऊंड ना, आयोनिक कंपाऊंड प्लस वॉटर, आयोनिक कंपाऊंड प्लस वॉटर. पहा आता हे मॅग्नेशियम आहे, हे मॅग्नेशियमचे इंटरॅक्शन कशाबरोबर असतील बाळांनो? या मॅग्नेशियमचे इंटरॅक्शन असेल ऑक्सिजन बरोबर ना, ऑक्सिजन हायड्रोजन हायड्रोजन, ऑक्सिजन हायड्रोजन हायड्रोजन, बरोबर. हां, इथे काय असेल? ऑक्सिजन हायड्रोजन हायड्रोजन, पार्शियल निगेटिव्ह पार्शियल निगेटिव्ह, ऑक्सिजन हायड्रोजन. Yes, ion dipole interaction. This is the ion dipole interaction. Option number second is correct ना. सोडियम क्लोराईड सारखं ना बाळांनो, सोडियम क्लोराईड प्लस वॉटर पाहिलेत ना आपण एक्झाम्पल, Na प्लस MgAl ॲल्युमिनियम. सेम क्वेश्चन आहे हा. नेक्स्ट क्वेश्चन, बस एवढेच क्वेश्चन आहे. पहा जनरली एवढीच विचारते, एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, मग करशन सॉल्व आता क्वेश्चन एवढे. हा तर हे पहा एक नंबर क्वेश्चन तर हा 2021चा आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे, एक्झाम्पल सॉल्व करा सर्वांनी. चालेल, काही डाऊट अजून? अजून एक पार्ट आहे यामध्ये, लिक्विड स्टेटचा पार्ट आहे. ऍक्च्युअली लिक्विड स्टेट, ठीक आहे, तो एक जनरली हार्डली एक दोन क्वेश्चन असतील त्याचे फक्त. हा ऍक्च्युली पहा हे लिक्विड स्टेटचा एवढा पार्ट आहे. हा लिक्विड स्टेटमध्ये तुम्हाला फक्त दॅट्स ओके प्रॉपर्टीज ऑफ लिक्विड आहे, वेपर प्रेशर आहे, सरफेस टेन्शन, विस्कॉसिटी. हे थोडं क्विक घेऊन टाकू आपण, बरोबर, म्हणजे परत नको आहे सारखं. ठीक आहे, चालेल. लिक्विड स्टेटमध्ये जो इम्पॉर्टंट पार्ट आहे तो सांगतो मी काय काय. तर लिक्विड स्टेटमध्ये काय काय घ्यायचं आहे तुम्हाला? हा बस एवढंच इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज आहे. प्रॉपर्टीज नाही विचारत तुम्हाला, तुम्हाला काय विचारतात जनरली त्याच्या विस्कॉसिटी प्रॉपर्टीज विचारतात. हां हे विचारतात तुम्हाला, वेपर प्रेशर आणि ते. ठीक आहे, वेपर प्रेशर. हां हे लक्षात ठेवा, वेपर प्रेशर. हा त्यानंतर अजून काय येईल याच्यामध्ये? हां डेफिनेशन वेपर प्रेशरची. हां हे लक्षात ठेवा आपण. Okay, this is the definition of vapor pressure. The pressure exerted by the vapors of liquid on the surface of liquid at the equilibrium known as the vapor pressure. त्याचं युनिट एक लक्षात ठेवा. SI unit of vapor pressure Newton per meter square or Pascal. Name of scientist Pascal. Yeah, this is IMP. हे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतील. वेपर प्रेशर. ठीक आहे. त्यानंतर अजून काय दिलंय त्यामध्ये? That's the factors affecting on the vapor pressure. हा तर हा एक पॉइंट नोट करा आपण, फॅक्टर्स अफेक्टिंग द वेपर प्रेशर.
मग फॅक्टर्स वेपर प्रेशर हा कशाला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, हे इम्पॉर्टंट आहे, हे नोट करून घ्या प्लीज. तर दिस इज इम्पॉर्टंट. इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जर का इन्क्रीज झालं तर वेपर प्रेशर वाढतो. इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, वेपर प्रेशर कमी होतो इफ यू इन्क्रीज द इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आणि वेपर प्रेशर डिरेक्टली प्रोपोर्शनल आहे टेम्परेचर बरोबर. तर एक नोट करा आपण. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हेच तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतात. ओके. अजून काय त्यानंतर, ओके, सरफेस टेन्शन, हे तुम्हाला फिजिक्स मध्ये आहे बरोबर का, सरफेस टेन्शन. त्यामुळे असं काही डिटेल स्टडी नाही इथे एवढा, पण इम्पॉर्टंट जे क्वेश्चन विचारतात तेच घेईन मी फक्त इथे. तुम्हाला फिजिक्स मध्ये आहे सर्व हे सरफेस टेन्शन. ठीक आहे. इम्पॉर्टंट पार्ट हा यामध्ये की सरफेस टेन्शनची डेफिनेशन काय. सरफेस टेन्शन एक्सप्लेन द फोर्स ऑफ अट्रॅक्शन इन डाऊनवर्ड डिरेक्शन टुवर्ड द बल्क ऑफ द लिक्विड. तर प्लीज हे एक नोट करून घ्या आपण. आणि लिक्विड ड्रॉप ॲक्वायर द शेप दॅट हॅज अ मिनिमम सरफेस एरिया. जनरली वॉटरचा ड्रॉपलेट हा स्पेरिकल असतो का, बिकॉज इट हॅज अ मिनिमम सरफेस एरिया. ऑलवेज मर्क्युरी ड्रॉपलेट असेल, वॉटर ड्रॉपलेट हे स्पेरिकल असतात का, बिकॉज ऑफ द सरफेस टेन्शन. आणि जर का ओके दॅट्स अ टेम्परेचर इन्क्रीज केलं वेन द वॉटर इज हिटेड, थर्मल एनर्जी ऑफ द मॉलिक्यूल्स इन्क्रीज होणार आहे, सरफेस टेन्शन डिक्रीजेस होणार आहे. ठीक आहे. मी सरफेस टेन्शन आणि टेम्परेचर काय इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. ठीक आहे. हा पॉईंट मी इकडे पुढे नोट केला असं नाही, थिंक इथे असेल. हा बरोबर, इथे घ्या आपण. युनिट ऑफ सरफेस टेन्शन हे ओके, हे इम्पॉर्टंट आहे. किलोग्रॅम पर ओके दॅट्स किंवा न्यूटन पर मीटर हे घ्या आपण. न्यूटन पर मीटर हे दोन्ही युनिट घ्या. दिस इज इम्पॉर्टंट. हे जे युनिट करायचे ना एक्झामला युनिट विचारतात. नंतर फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन सरफेस टेन्शन. द सरफेस टेन्शन डिक्रीज विथ द राईज इन टेम्परेचर. मी इथे खाली नोट केलंय पहा, कॅपिलरी ऍक्शन मध्ये. हे कॅपिलरी ऍक्शन फिजिक्स मध्ये आहे तुम्हाला माहिती ना, कॉन्व्हेक्स कॉन्केव्ह मध्ये. सोप आहे, हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे, हा घ्या आपण. सोप अँड डिटर्जंट आर यूज फॉर क्लिनिंग क्लोथ्स अँड युटेन्साइल बिकॉज दे रिड्यूस द सरफेस टेन्शन ऑफ वॉटर. हा, हे नोट करून घ्या आपण, हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मी तुम्हाला क्वेश्चन विचारला की सोप आणि डिटर्जंट का वापरायचे, व्हाय यू यूज अ सोप अँड डिटर्जंट फॉर क्लिनिंग द क्लोथ्स अँड युटेन्साइल, बिकॉज सरफेस टेन्शन ऑफ वॉटर डिक्रीज होणार आहे. मग सरफेस टेन्शन कमी झालं तर माझा क्वेश्चन आहे वॉटरचा ड्रॉपलेट काय असेल, बिग साईज असेल का स्मॉल साईज असेल. माझा क्वेश्चन आहे इफ यू यूज द सोप और डिटर्जंट then size of water decreases or increases. माझा क्वेश्चन समजलं का काय तुम्हाला. माझा क्वेश्चन हा आहे की इफ यू यूज द सोप अँड डिटर्जंट देन द ओके ड्रॉपलेटची साईज जी असेल, वॉटर ड्रॉपलेटची साईज ती स्मॉल असेल का बिग असेल. व्हॉट यू थिंक अबाउट इट. साईज ऑफ ड्रॉपलेट डिक्रीजेस और increases if the surface tension decreases by using the soap and detergent. हॅलो, प्लीज आन्सर द्या मला आपण. आय वॉन्ट अ आन्सर फ्रॉम यू. सरफेस टेन्शन वॉटर का होणार आहे, कमी होणार आहे इफ यू यूज द डिटर्जंट अँड सोप. देन साईज ऑफ द वॉटर डिक्रीज असेल का कमी असेल. मग ड्रॉपलेटची साईज काय असेल, डिक्रीज असेल बाळांनो. दिस इज अ डिक्रीजेस. व्हेरी फाईन ड्रॉपलेट तयार होणार. पाहिजे नोट केलंय मी, फाईन ड्रॉपलेट्स आर फॉर्म. फाईन म्हणजे अतिशय लहान लहान ड्रॉपलेट तयार होणार आहे. व्हेरी फाईन ड्रॉपलेट्स आर फॉर्म विच रिमूव्ह द ऑइल अँड डस्ट फ्रॉम द क्लोथ्स अँड युटेन्साइल.
दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट हा, हे क्वेश्चन विचारले गेलेत. कॅपिलरी ऍक्शन ड्यू टू विच द लिक्विड रायजेस ऑर इवन सिंक इन द कॅपिलरी ड्यू टू सरफेस टेन्शन. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. सरफेस टेन्शन हे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर आहे. सरफेस टेन्शन हे डिरेक्टली प्रोपोर्शनल टू इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन अँड सरफेस टेन्शन इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू वेपर प्रेशर. तर प्लीज हे 3 पॉईंट नोट करून घ्या. दिस इज इम्पॉर्टंट. हे तुम्हाला एक्झामला डायरेक्ट विचारतील की सरफेस टेन्शन टेम्परेचर बरोबर काय. ठीक आहे, एवढा एक पार्ट आहे हा जो इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला केमिस्ट्री थ्रू तोच सांगणार आहे मी तुम्हाला. त्यानंतर नेक्स्ट इज द विस्कॉसिटी. ओके, विस्कॉसिटी मध्ये इम्पॉर्टंट पार्ट डेफिनेशन आहे. डेफिनेशन इज अ फोर्स ऑफ फ्रिक्शन बिटवीन द लेयर्स ऑफ द लिक्विड नोन एज अ विस्कॉसिटी. It is a measure of the resistance to the flow of the liquid. Viscosity. Definition लक्षात ठेवा फक्त. Definition important आहे. ओके, युनिट एक लक्षात ठेवा. दिस इज अ युनिट. हे तुम्हाला फिजिक्स मध्ये पण असणार. युनिट ऑफ विस्कॉसिटी. पॉइज युनिट आहे याचं. पॉइज. पण हे पॉइज जे युनिट आहे ते यांच्यामध्ये न्यूटन सेकंड पर मीटर स्क्वेअर. ओके, कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी. जनरली फिजिक्समध्ये भरपूर डिटेल पार्ट आहे त्यामध्ये. ठीक आहे. हां, बरोबर. हनी इज द बेस्ट एक्झाम्पल फॉर विस्कस. गुड, करेक्ट. बरोबर सांगताय आपण. विस्कॉसिटी इज द बेस्ट एक्झाम्पल हनी. मध असतं माहिती ना, एकदम स्लोली. ओके, स्लोली ट्रॅव्हल होतं. हो, पॉइज. हां, ते लक्षात ठेवा. फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन विस्कॉसिटी. The viscosity is higher than the liquid moves slowly. हे इम्पॉर्टंट आहे. विस्कॉसिटी हाय असेल, लिक्विड मूव्ह स्लोली. हायड्रोजन बॉन्डिंग स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन फोर्स इन्क्रीज द विस्कॉसिटी ऑफ लिक्विड. आणि ग्लास इज अनदर एक्झाम्पल. हायली विस्कस लिक्विड आहे. अपियर ॲज अ सॉलिड. ग्लास, विंडो ग्लास माहिती ना, जी विंडो ग्लास असते पहा, काही दिवसानंतर काय होते, ती एकदम थिक होते बॉटमला. स्लाइडिंग प्रॉपर होत नाही. बरोबर. मग काय करतात की जे टेक्निशियन, ओके, ते ॲज अ मेकॅनिकल लोक असतात, ते काय करतात, ती विंडो उलटी करून लावतात. परत बॉटम साईड अप करतात, अप साईड डाऊन करतात. कारण ती काय होते की ओके खाली डाऊन पर्यंत थिक होते ना. जर का तुम्ही त्याचा मायक्रोमीटर स्क्रू गेज घेऊन जर का ओके तुम्ही जर का फाइंड आउट केलं डायमीटर किती असेल किंवा त्यामध्ये किती थिकनेस असेल, तर तुम्हाला ऑब्झर्व होऊ शकेल खालची साईड असते ती जाड असते आणि वरची साईड पातळ होते. बिकॉज ऑफ ओव्हर द टाइम पिरियड, कारण ती थिक होते ना, फ्लो होते. मग काय करतात मेकॅनिकल लोक, काय करतात, ती उलटी करून लावतात परत. किंवा ग्लास असेल पहा, ग्लास आपला जो पाणी प्यायचा काचेचा ग्लास असेल, तुम्ही ऑब्झर्व करा की तो असा खाली थिक असतो आणि वर एकदम पातळ झालेला असतो. आणि त्यामुळे मोस्ट ऑफ टाइम ते उलटा ठेवतो आपण. उलटा ठेवल्यामुळे काय होतं की तो फ्लो ऑफ लिक्विड आहे, कारण ग्लास हे सुपर कूल लिक्विड आहे. ग्लास इट इज अ सुपर कूल लिक्विड. ओके, तर लक्षात ठेवा. तर दिस इज व्हेरी ओके इम्पॉर्टंट पार्ट. म्हणजे आपल्या घरामध्ये पहा जे स्लायडिंग विंडो असतात, स्लायडिंग विंडो काही दिवसानंतर एकदम थिक होतात, त्या ओढल्या जात नाहीत. मग काय करतात, ते उलट्या करून बसवतात. उलट्या करून बसवायच्या म्हणजे डाऊन साईड अप करतात, अप साईड डाऊन करतात. आणि 2-3 दिवसानंतर ते पुन्हा व्यवस्थित होतं, कारण फ्लो ऑफ लिक्विड. ग्लास काय होतो, फ्लो होतो फ्रॉम ओके दॅट्स अ हाय हाईट टू द दॅट्स अ लोअर. ठीक आहे, मग टॉप टू बॉटम. विस्कॉसिटी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे. विस्कॉसिटी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर आहे. आणि विस्कॉसिटी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू वेपर प्रेशर आहे. हे पॉईंट नोट करा. तर हे डायरेक्ट तुम्हाला विचारतील. नाही, ॲनिसोट्रॉपिक प्रॉपर्टी ती सॉलिडमध्ये बाळा. हा, प्रज्वल्स ती सॉलिडमध्ये पाहणार आहे आपण. ते ग्लास, ॲमोरफस, क्रिस्टलाइन हे सर्व तिकडे येतात. इकडे नाही हा पार्ट. इकडे हा विस्कॉसिटीचा पार्ट आहे. आणि विस्कॉसिटीमध्ये इट इज अ दॅट्स अ इंटरनल रेजिस्टन्स टू द फ्लो ऑफ द लिक्विड. ठीक आहे, विस्कॉसिटी पॉइज युनिट आहे, त्याचं एस युनिट लक्षात ठेवा. बाकी मग हा एवढाच पार्ट आहे त्यामध्ये. ठीक आहे. याच्यात एक क्वेश्चन दिलाय पहा बरं. हा क्वेश्चन सांगा बरं काय असेल. ओके, इट इज इझियर टू ड्रिंक अ वॉटर विथ स्ट्रॉ ऑन द टॉप ऑफ माउंट एव्हरेस्ट और ॲट द बेस. एक्सप्लेन.
माउंट एव्हरेस्ट व वेपर प्रेशर काय असेल, जास्त असेल ना, बरोबर का. माउंट एव्हरेस्ट असेल म्हणजे हाईट फ्रॉम द अल्टिट्यूड फ्रॉम इन्क्रीजेस ना. माउंट एव्हरेस्ट टू वेपर प्रेशर काय असेल, जास्त असेल. वेपर प्रेशर जास्त असेल तर यस लिक्विड काय होणार आहे, वेपराइज होणार ना, इझी वेपराइज होणार आहे. हो, कॅपिलरी ऍक्शन थ्रू ना, बरोबर करेक्ट आहे. वेपर प्रेशर काय होणार आहे, वेपर प्रेशर इट इज व्हेरी इझी टू ड्रिंक द वॉटर इन ऑन द माउंट एव्हरेस्ट. सक करायची पण गरज नाही तुम्हाला, बरोबर का. पण ऍट द बेस ऑफ माउंट एव्हरेस्ट आहे, येस इट इज व्हेरी डिफिकल्ट. बट ऍट द टॉप ऑफ द माउंट एव्हरेस्ट वेपर प्रेशर कमी असेल, वेपर प्रेशर कमी असेल तर हे वॉटर आहे इझी टू इव्हॉपरेट असेल. हा बरोबर करेक्ट. क्वेश्चन समजले ना आपल्याला काय सांगतोय मी. येस गुड. ठीक आहे, आपण आता काय करू, टेक्स्ट मध्ये एकदा जस्ट फक्त पॉइंट आउट करून घेऊ. टेक्स्ट मध्ये सर्व हायड्रोजन बॉन्डिंग एंडला पार्ट असेल. हा दिले पाहिजे. काही पार्ट डिलीट केला याच्यामध्ये, ऍप्लिकेशन मध्ये डिलीट केलाय पहा, विस्कॉसिटी, सरफेस टेन्शन. ठीक आहे, हे लिक्विड स्टेट मध्ये दिलंय पहा एवढं. नेचर ऑफ लिक्विड, टेम्परेचर पण हे आहे, तुम्हाला लक्ष द्या. सरफेस टेन्शन एक नोट केलं इथे, डेफिनेशन आहे सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शन टेम्परेचर डिपेंडंट प्रॉपर्टी, बरोबर. हा हे नोट करून घ्या आपण, हा हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. सरफेस टेन्शन इज टेम्परेचर डिपेंडंट प्रॉपर्टी. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण क्विक. आणि कॅपिलरी ऍक्शन बद्दल एक तुम्ही सांगितलंय मला, बरोबर का, ते एक पॉइंट नोट करून घ्या. ठीक आहे, माहिती आहे तुम्हाला सर्व ना. आता हे एकदा फक्त जस्ट रीड करा एकदा, ठीक आहे. सरफेस टेन्शन डिक्रीजेस विथ राइज इन टेम्परेचर, हे सर्व पॉइंट मी नोट करून दिलेत तुम्हाला. द फोर्स ऍक्टिंग पर युनिट लेंथ परपेंडिक्युलर टू द लाईन ड्रॉन ऑन द सरफेस ऑफ लिक्विड सरफेस टेन्शन. दिस इज द डेफिनेशन. तर प्लीज हे नोट करून घ्या. कोणता, फोर्स ऍक्टिंग पर युनिट लेंथ, फोर्स ऍक्टिंग पर युनिट लेंथ सरफेस टेन्शन. त्याचं एसआय युनिट काय आहे, न्यूटन पर मीटर. इथे नोट केलंय पहा, न्यूटन पर मीटर एसआय युनिट आहे. तर दिस इज आयएमपी. हे आपल्यापैकी काय अर्ध्या स्टुडंटला हे तर हा क्वेश्चन असणार आहे, न्यूटन पर मीटर. ठीक आहे, तर प्लीज तो एक पॉईंट नोट करून घ्या. नंतर क्लिझिंग ऍक्शन आहे तो त्याने डिलीट केलाय. ठीक आहे, अजून काय दिलंय, विस्कॉसिटी. विस्कॉसिटीची डेफिनेशन, त्याच्यानंतर फोर्सेस ऍक्टिंग दॅट्स अ फ्रिक्शन सक्सेसिव्ह लेअर आहे. ठीक आहे, हा एवढा पार्ट आहे. हा विस्कॉसिटी हा एक घ्या आपण, हा इम्पॉर्टंट आहे, मी नोट करून दिलाय पहा. विस्कॉसिटी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर, पण डिपेंड्स ऑन मॉलिक्युलर साइज. लार्जर द मॉलिक्यूल हॅज मोर द विस्कॉसिटी. Spherical molecule offer the least resistance to flow of liquid, therefore are less viscous. Greater the viscosity, slower is the liquid flow. तर हे सर्व IMP करा आपण. All are important, all points. हे सर्व इम्पॉर्टंट आहे. हे आपल्यापैकी अर्ध्या स्टुडंटला याच्यावर क्वेश्चन असेल. विस्कॉसिटी टेम्परेचर बरोबर काय, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. लक्षात ठेवा सर्वांनी हे. अजून काय दिलंय तुम्हाला, युनिट आहे इकडे, पण युनिटवर क्वेश्चन विचारलाय 2021 मध्ये. विस्कॉसिटी, कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी, आणि त्याचं एसआय युनिट आहे. दिस इज एसआय युनिट, न्यूटन सेकंड दॅट्स अ स्क्वेअर मीटर पर स्क्वेअर मीटर. तर दिस इज इम्पॉर्टंट. हा 2021 ला क्वेश्चन विचारलाय. आणि सीजीएस मध्ये त्याचं युनिट काय, पॉईज आहे. हे एक नोट करा, सीजीएस मध्ये हे एक इम्पॉर्टंट आहे. आणि वन पॉईज म्हणजे किती, तर एक लक्षात ठेवा, हे एक इम्पॉर्टंट आहे. हो, दिस इज इम्पॉर्टंट. 10⁻⁻1 में 0.1 ना.
बरोबर का? 10⁻⁻1 म्हणजे किती? 0.1. तर प्लीज हे नोट करा आपण. 1 पॉइज म्हणजे किती? 1 ग्रॅम पर सेंटीमीटर पर सेकंद. म्हणजे याचा अर्थ तो किती असणार आहे? 0.1. 0.1 किलोग्रॅम पर मीटर पर सेकंद. तर प्लीज हे एक नोट करून घ्या. दिस इज इम्पॉर्टंट. हे विचारतील तुम्हाला एक्झाममध्ये. त्यानंतर हा एक पार्ट आहे पहा, ल्युब्रिकेटिंग ऑइल आहे. ल्युब्रिकेटिंग ऑइल आर विस्कस लिक्विड आहे. increase the blood viscosity. Normal value taken as indication of the cardiovascular disease. हे तुम्हाला ओके बायोलॉजी मध्ये कार्डिओवॅस्क्युलर डिसीज मध्ये. ग्लास ओके ग्लास पेन्स म्हटलंय नाही, इथे ग्लास पॅनल्स पाहिजे. पॅनल्स हे मी सांगितलं तुम्हाला आत्ताच पहा. हे ग्लास पॅनल्स असतात, हे चुकलं इथे. दॅट्स अ पॅनल्स पाहिजे. ग्लास पॅनल्स ऑफ ओल्ड बिल्डिंग are found to be become thicker with time near the bottom. This is one evidence which indicates the glass is not a solid. Glass हे solid नाही आहे. It is a super cooled viscous liquid. हा पॉइंट मी आता तुम्हाला एक्सप्लेन केलता, बरोबर का? की जे ग्लास पॅनल्स असतात, मोठमोठे ग्लास पॅनल्स असतात पहा ओल्ड बिल्डिंगचे, तर ते काही दिवसानंतर काय होतात? थिक होतात विथ टाइम नियर द बॉटम. This is one evidence which indicates that the glass is not a solid but a super cool viscous liquid. हो, ते करावे लागते, बरोबर आहे. गुड. ठीक आहे, क्वेश्चन घेऊ आपण. याचे MCQs घेऊ आता 2021 चे. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. Which of the following statement is correct for liquid boiling point of a liquid? Okay, question 2021 चा आहे. Which of the following statement is correct for boiling point of a liquid? Boiling point म्हणजे काय असणार आहे? नाही, युनिट म्हणजे SI युनिट तसं नोट करतात ना ते आपण. काय मी क्वेश्चन घेऊ आपण. पुढचा क्वेश्चन आहे आपल्याकडे की त्यामध्ये SI युनिट नोट करतात. ते नोट करतात की SI युनिट द्या म्हणून. तर SI विचारलं तर SIच नोट आपण करणार ना. आणि जर का त्यांनी रिलेशन विचारलं तर मग आपण रिलेशन नोट करणार. ठीक आहे, आपण क्वेश्चनचा आन्सर द्या ना प्लीज मला या. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज करेक्ट फॉर बॉइलिंग पॉइंट ऑफ अ लिक्विड? बॉइलिंग पॉइंट म्हणजे काय? बॉइलिंग पॉइंट इज अ वेपर प्रेशर ऑफ द लिक्विड बिकम्स इक्वल टू ॲटमॉस्फेरिक प्रेशर ना. बॉइलिंग पॉइंट इट इज अ टेम्परेचर. हे टेम्परेचर असणार आहे. टेम्परेचर ॲट इज अ सॉलिड. सॉलिड असतं का? सॉलिड नसतं, लिक्विड पाहिजे ना. टेम्परेचर ॲट इज अ लिक्विड बॉइल्स ॲट एनी प्रेशर. एनी प्रेशर असतो का? नाही. 1 atm प्रेशर पाहिजे. ॲटमॉस्फेरिक प्रेशर, अप्लाइड प्रेशर. टेम्परेचर ॲट इज अ वेपर प्रेशर इक्वल्स द अप्लाइड प्रेशर. येस, इट इज करेक्ट. नंबर 3 करेक्ट. टेम्परेचर ॲट इज द अप्लाइड प्रेशर इज ग्रेटर दॅन द वेपर प्रेशर ऑफ लिक्विड. ग्रेटर नाही पाहिजे, ते इक्वल पाहिजे ना. इक्वल पाहिजे, म्हणजे हे रॉंग आहे. ऑप्शन कोणता आहे? 3rd नंबर ऑप्शन. टेम्परेचर ॲट विच द वेपर प्रेशर ऑफ द लिक्विड बिकम्स इक्वल टू द अप्लाइड प्रेशर. अप्लाइड प्रेशर म्हणजे काय? 1 atmospheric pressure. अंडरस्टूड? तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम 2021. आणि प्लीज नोट करून घ्या. बॉइलिंग पॉईंट बद्दल वेपर प्रेशर आणि बॉइलिंग पॉईंट. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 2. व्हॉट इज द युनिट ऑफ विस्कॉसिटी? विस्कॉसिटीचं युनिट काय असणार आहे? मला कोण सांगेन आन्सर काय? व्हॉट इज द युनिट ऑफ विस्कॉसिटी? येस, ऑप्शन नंबर 3 करेक्ट दिला आपण. गुड. या क्वेश्चनचा आन्सर द्या ना मला. व्हॉट इज द युनिट ऑफ विस्कॉसिटी? कोण सांगेल मला? व्हॉट इज द युनिट ऑफ विस्कॉसिटी? येस, करेक्ट. न्यूटन सेकंड पर मीटर स्क्वेअर. बरोबर. आणि त्याचं CGS युनिट काय सांगितलं तुम्हाला मी? CGS युनिट. CGS युनिट हे पॉइज आहे. पॉइज. आणि त्यांनी काय विचारलंय? व्हॉट इज द युनिट ना, म्हणजे हे काय? न्यूटन
आणि हे SI युनिट पण आहे त्याचं, लक्ष द्या. 1 2 3 4 करेक्ट आहे. येस, सेकंड ऑप्शन इज अ करेक्ट. गुड. आणि नंतर न्यूटन पर मीटर. न्यूटन पर मीटर हे काय, सरफेस टेन्शन आहे. सरफेस टेन्शन नोट करून घ्या. न्यूटन पर मीटर सरफेस टेन्शन. आणि 1 पॉइज हाऊ मच. तर 1 पॉइज म्हणजे किती असणार आहे पहा, इथे मी नोट केलंय. 1 पॉइज इज इक्वल टू हाऊ मच. तर हे एक नोट करून घ्या. 1 ग्रॅम पर सेंटीमीटर पर सेकंड. 1 ग्रॅम 1 पॉइज इज इक्वल टू 1 ग्रॅम पर सेंटीमीटर पर सेकंड. and which is equal to that's a kilogram per meter per second. 0.1 किलोग्रॅम पर मीटर पर सेकंड. हे नोट करून घ्या, हे दोन्ही इम्पॉर्टंट आहे. अंडरस्टूड एव्हरीवन? नोट करताय आपण? बस एवढेच क्वेश्चन विचारलेत लिक्विड स्टेटचे. लिक्विड स्टेट एकदम मायनॉर आहे. हार्डली एखादा एक क्वेश्चन असतो लिक्विड स्टेटचा. ठीक आहे, मग करशील आता अभ्यास. झालं, एवढंच पार्ट आहे हा. स्टेट्स ऑफ मॅटर कम्प्लिटेड. स्टेट्स ऑफ मॅटर कम्प्लीट झाला आता आपला. ठीक आहे, ओके. स्टेट्स ऑफ मॅटर कम्प्लीट झालाय. हा, नोट करून ठेवलंय का आपण? हा, नोट करून ठेवा सर्व हे. ओके, तर एक लक्षात सर्वांनी आता. तर आपलं आता हे दोन कोणते, सम बेसिक कन्सेप्ट कंप्लीट झालाय, स्ट्रक्चर ऑफ ॲटम कंप्लीट झालाय, स्टेट्स ऑफ मॅटर कंप्लीट झालाय सर्व. त्यानंतर आपलं ओके रेडॉक्स कंप्लीट झालाय. त्यानंतर हे सर्व फिजिकल कंप्लीट झालंय, इनऑर्गॅनिक कंप्लीटेड, ऑर्गॅनिक कंप्लीटेड, बायोकेमिस्ट्री ऑल कंप्लीटेड. बरोबर, 12th सर्व कंप्लीट झालं आपलं. नेक्स्ट चॅप्टर आता कोणता घ्यायचा आहे? ठीक आहे, आता नेक्स्ट चॅप्टरमध्ये ऍडसॉर्प्शन कोलॅड बाकी आहे. हा एक बाकी आहे, बरोबर का? ऍडसॉर्प्शन कोलॅड बाकी आहे. केमिकल बॉन्डिंग एक रिमेनिंग आहे. एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2 आणि नंतर ऑर्गॅनिकचा पार्ट बाकी आहे, बरोबर का? हा ऑर्गॅनिक म्हणजे हार्डली 4 चॅप्टर बाकी आहे. ठीक आहे, ऍडसॉर्प्शन कोलाइड घेऊ आपण, नाहीतर मग काय करू की केमिकल बॉन्डिंग किंवा एलिमेंट घेऊ. चालेल, ऑर्गॅनिक शेवटी घेऊ, कारण ऑर्गॅनिक घेतलं का मग तुम्हाला याची मी रिव्हिजन पण देईन रिएजंटची. ठीक आहे, काही इम्पॉर्टंट क्वेश्चन देईन, मग तेवढे करा फक्त आपण. ठीक आहे, रिएजंट्स करा, नेम रिएक्शन असेल रिएजंट्स करा. ऑर्गॅनिक शेवटी घेऊ. चालेल, मग आता राहतो कोणता त्यामध्ये? ऍडसॉर्प्शन केमिकल बॉन्डिंग ना. ऍडसॉर्प्शन केमिकल बॉन्डिंग आणि एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2. इथे हायड्रोजन रिलेटेड आहे. ठीक आहे, एक करा ना आपण, फॉर्म्युलेशन सीट बनवा ना आपण, एक फॉर्म्युला सीट बनवा. न्यूमेरिकल तुम्हाला अवघड वाटत असेल तर न्यूमेरिकल साठी काय करा, एक फॉर्म्युला सीट बनवा, त्याच्यामध्ये सर्व फॉर्म्युलेशन नोट करा. आणि कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे ना, तर आपण जस्ट कॅल्क्युलेशन करत असतो, तर काय करायचं त्यामध्ये पॉईंट शिफ्ट करायचा प्रयत्न करायचा. आणि येस, आन्सर मिळतात तुम्हाला. 2021 चे क्वेश्चन पहा, नाही चेक करा. आय थिंक तुम्ही लेट जॉईन झालेत, बरोबर? जे स्टुडंट सुरुवातीला जॉईन झालेत त्यांचं सर्व कंप्लीट झालंय. मी न्यूमेरिकल तर सांगता की इझी न्यूमेरिकल आहे. जास्तीत जास्त फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन सॉल्व्ह करा. सुरुवातीला काय करा की फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन सॉल्व्ह करा. इम्पॉर्टंट पार्ट आहे गिव्हन थिंग्स. गिव्हन थिंग्स नोट करता येतात का? फॉर्म्युला आठवतोय का तुम्हाला? आणि जस्ट व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, कॅल्क्युलेशन करा. जास्तीत जास्त डिफिकल्टी म्हणजे ॲज पर माय परसेप्शन स्टुडंटला जास्तीत जास्त डिफिकल्टी कुठे येते की त्या न्यूमेरिकल मधून गिव्हन, ओके दॅट्स गिव्हन थिंग्स एक्सट्रॅक्ट करता येत नाहीत. बरोबर, म्हणजे फॉर्म्युला जरी माहीत असेल
तरी गिव्हन थिंग्स त्यांना एक्स्ट्रॅक्ट करता येत नाही. तर ओके, ज्यावेळेस मी लाईव्ह सेशनमध्ये सॉल्व्ह करत असतो म्हणजे एनी प्रॉब्लेम, तर प्लीज ऑब्झर्व करा तिथे की मी कशा पद्धतीनं गिव्हन थिंग्स एक्स्ट्रॅक्ट करतोय प्रत्येक लाईन टू लाईनमध्ये. तर अशा पद्धतीनं तुम्ही सॉल्व्ह करा. यस, तुम्हाला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल. हा, पण तुम्ही काय करा, मागचे लेक्चर चेक करा ना एकदा. आहेत आपल्याकडे दिवस आहेत, आता नियरली 27 डेज आहे ना. मग 27 डेजमध्ये तुम्ही जो दॅट्स अ रिमेनिंग पार्ट आहे तो तुम्ही कम्प्लीट करू शकता. ओके, ठीक आहे, चालेल. मी थांबेन आज इथे. थँक्यू. आय होप की तुम्ही हा सर्व सेशन दॅट्स एन्जॉय केला असेल, MCQ सॉल्व्ह केले असेल आणि सर्व सॉलिड्स स्टेट्स ऑफ मॅटरमध्ये जो लिक्विड स्टेटचा पार्ट आहे आणि इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स आहे. तर प्लीज मी भरपूर पार्ट घेतला. इव्हन त्याच्यावर क्वेश्चन कमी असतात, हार्डली एकच MCQ येतो, बरोबर की नाही. आणि एक MCQ मध्ये लिक्विड स्टेटमध्ये असेल किंवा गॅसेस स्टेटमध्ये बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉचे क्वेश्चन, तर ते आपण मागच्या लेक्चरमध्ये सॉल्व्ह केलेत. ठीक आहे, हार्डली 1 मार्कचं वेटेज आहे फक्त स्टेट्स ऑफ मॅटरला, पण चॅप्टर मोठा आहे त्यामुळे मी डिटेलमध्ये घेतलाय आणि सर्व सिनॉप्सिस पण पॉईंट नोट करून घेतलेत. तर प्लीज तुम्ही पुन्हा एकदा रिव्हिजन करा. ओके, तर हा चॅप्टर सोपा असेल तुम्हाला. ठीक आहे, नंतर जो बाकीचे चॅप्टर राहतात कोणते, ऍडसॉर्प्शन, कोलाइड, केमिकल बॉन्डिंग आणि एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2, तर यस, आपण नेक्स्ट सेशनमध्ये यांच्यापैकी एखादा चॅप्टर कंप्लीट करू, चालेल. आणि ऑर्गॅनिकचं शेवटी घेऊ, कारण ऑर्गॅनिक गेल्यानंतर मग मी तुम्हाला 12th नेम रिॲक्शन पण देईन. ठीक आहे, आता काही जास्त लॉंग आवरचे लेक्चर्स आपण घेणार नाही रिव्हिजन सेशनमध्ये. हार्डली 1 आवर्स मध्ये कंप्लीट करायचा प्रयत्न करू, चालेल. आणि तुम्ही पण मग त्या अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये राहशाल. ओके, चालेल. तर मी थांबेन आज इथे.